assimilation and recall. The walls are covered with villi where nutrient absorption takes place. Each villus contains The display monitor
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नेताजी दत्तात्रय डोंगरे, मुख्याध्यापक भोगावती हायस्कूल शाहूनगर परिते. आज आपल्याला संतवाणी पाहत आहोत. आपण पाऊले संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा हा अभंग आहे. आपण पीपीटीच्या माध्यमातून त्याचबरोबर गायनामधून हा अभंग पाहूया. संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञान देवे रचिला पाया, उभारिले देवालया. नामातयाचा किंकर त्याने रचिले आवार, जनार्दनी एकनाथ खांब दिला भागवत. तुका झालाशे कळस, भजन करा सावकाश, बहिणा म्हणे फडकी ध्वजा, निरूपणे केली ओजा. वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा पाया हा ज्ञानदेवानी रचला, पण नामदेवानी त्याच्यावर, म्हणजेच संत नामदेव महाराज त्यांचा जन्म 1270 आणि समाधी 1350. मराठीतील चरित्रकार, आत्मचरित्रकार म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे. संत शिरोमणी ज्ञानदेव भावंडांचं चरित्र त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे तीर्थावळीच्या अभंगामधून. मराठीतील भाव कवी, त्याचबरोबर आख्यान कवी, कीर्तन परंपरेचे पाईक, कुशल प्रचारक, भागवत धर्माचे पहिले संघटक आणि प्रचारक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. सगुण भक्तीची परंपरा महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम संत नामदेवांनी. जैसा वृक्ष नेने मान अपमान, जैसा वृक्ष नेने मान अपमान, तैसे सज्जन वर्तताती, तैसे सज्जन वर्तताती. येऊनिया पूजा पाणी जे करती, येऊनिया पूजा प्राणी जे करीती, त्यांचे सुखचित्ती तया नाही, त्यांचे सुखचित्ती तया नाही. अथवा कोणी प्राणी येऊन तोडीती, अथवा कोणी प्राणी येऊन तोडती, तयान म्हणती छेदू नका, तयान म्हणती छेदू नका. निंदा स्तुती सम मानिती जे संत, निंदा स्तुती सम मानिती जे संत, पूर्ण धैर्यवंत. नामा म्हणे त्यांची होय जरी भेटी, नामा म्हणे त्यांची होय जरी भेटी, तरी जीव शिवा गाठी पडून जाय, तरी जीव शिवा गाठी पडून जाय. जैसा वृक्ष नेने मान अपमान, जैसा वृक्ष नेने मान अपमान, तैते सज्जन वर्तताती, तैसे सज्जन वर्तताती. विद्यार्थी मित्र, कसं वाटलं? भक्ती पूर्ण अशा वातावरणामध्ये आपण हा अभंगाचा आशय सौंदर्य, भाव सौंदर्य, काव्य सौंदर्य पीपीटीच्या माध्यमातून पुढे पाहू. विद्यार्थी मित्र, प्रस्तुत कवितेचा विषय आपल्या लक्षात आलेला असेल की या अभंगामध्ये संतांना वृक्षाची उपमा दिलेली आहे. वृक्षाची महती सांगत संतांची आणि वृक्षाची या ठिकाणी तुलना केलेली आपल्याला पाहायला मिळते. या कवितेतून मिळणारा संदेश विद्यार्थी मित्र अतिशय महत्वपूर्ण आहे. माणसानं नेहमी संत सज्जन यांच्या सहवासात राहावं. संत सज्जन यांचा सहवास समाजाला सुख, शांती, आनंद, समाधान देणारा आहे. हा या कवितेतला मुख्य संदेश आहे. अभंगाची मध्यवर्ती कल्पना विद्यार्थी मित्र आपण समजून घेतली पाहिजे. या अभंगात संतांच्या सहवासामुळे होणारा लाभ संत नामदेव महाराज यांनी सांगितलेला आहे. संत सज्जनांना निंदा स्तुती समान वाटते. ते कृपावंत, दयावंत, अविचल असतात. अशा संतांची भेट म्हणजे साक्षात जीवाशिवाची भेट, परमेश्वराची भेट. अतिशय सुंदर असा हा अभंग आहे. हा अभंग
रचना प्रकार याचा समजून घ्या विद्यार्थी मित्र. हा अभंग मोठा आहे, 4 चरण असतात. पहिले चरण त्यामध्ये थोडंसं यमक नसतं, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणामध्ये यमक आहे. आणि शेवटचे चरण जे आहे त्या चरणामध्ये सुद्धा 4 ते 5 शब्दच असतात. हा अभंग सकल संत गाथा खंड पहिला या पुस्तकातून घेतलेला आहे. अभंग क्रमांक आहे 1477. या अभंगामधून जो व्यक्त होणारा स्थायी भाव जो आहे तो आनंद आणि उत्साह हा आहे. आणि या अभंगाचा जो रस आहे तो भक्ती रस आहे आणि शांत रस आहे. या भक्ती रसामध्ये आपण तुडुंब भिजून जायचं आहे. आपण आता पहिल्या चरणापासून जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. आता आपण अभंगाचा आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य, भाव सौंदर्य हे पाहूया. कारण आपल्याला परीक्षेला रसग्रहणाच्या वेळेला हे सगळे मुद्दे आपल्याला उपयोगी पडणार आहेत. जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. बघा, जैसा तैसे यासारखी क्रिया विशेषण अव्यय आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर मान अपमान, मान विरुद्ध जन, वर्तताती फार शब्द अवघड अजिबात नाही. कारण नामदेव महाराजांच्या अभंगाचं वैशिष्ट्य हे आहे बाळांनो की भाषा अतिशय साधी आहे, सरळ आहे, ओघवती आहे आणि अल्पाक्षरत्व हे या काव्याचं फार मोठं वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. ज्याप्रमाणे वृक्षाला, वृक्ष म्हणजे झाड, ज्याप्रमाणे वृक्षाला, झाडाला मान आणि अपमान यांचे काहीच वाटत नाही, त्याच पद्धतीनं संत यांचं वर्तन असतं, सज्जनांचं वर्तन असतं. संत मान अपमान कधीच वाटत नाहीत, झाडांना सुद्धा त्याचं काही वाटत नाही. संत नामदेव महाराजांनी झाडाचे रूपक वापरून उपमा देऊन संत सज्जनांची महती सांगितलेली आहे. संतांचं वागणं मान अपमान यांच्या पलीकडले असतं. झाड जसं ऊन वारा पाऊस याच्यामध्ये अविचल असतं, संत सुद्धा सुख दुःख मान अपमान निंदा नालस्ती याचं त्यांना काही वाटत नाही. कुणीही निंदा केली, कुणीही नालस्ती केली तरी त्यांचं त्यांना काही वाटत नाही. अत्यंत कठीण परिस्थितीत, वाईट प्रसंगात सुद्धा सज्जन संत आपलं चित्त ढळू देत नाहीत, मन शांत ठेवतात, क्षमाशील राहतात. विद्यार्थी मित्र हो, या ओळीमधून आपल्याला खूप काही शिकावं लागतं. आपण सुद्धा असंच शांत राहायचं, चोशिक राहायचं, धैर्यवंत राहायचं. दुःख अपमान आपण नाही मानायचा. जसं झाड आहेत तसे संत आहेत, आपण ही असंच राहिलं. अभंगामध्ये एकही सुडाचा दुःखाचा शब्द आपल्याला सापडत नाहीत. उलट ते म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. जे खळ आहेत, जे दुष्ट लोक आहेत, त्यांची एकदा दुष्ट बुद्धी निघून गेली ना तर ते परमेश्वराचेच रूप असतात. म्हणून त्यांचं मन चांगल्या कार्यामध्ये जावं यासाठी आपल्याला त्यांनी हा उपदेश केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून संतांचं जीवन हे चंदनासारखं असतं. चंदन ज्याप्रमाणे चंदनाचे का म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेना. म्हणजे चंदन जसं जवळच्या व्यक्तीला सुद्धा सुगंधित करतं. परिसाच्या संगी लोह होय सुवर्ण तैसा भेटे नारायण संत संग. जसं परिसाला स्पर्श झाल्यानंतर लोखंडाचं सुद्धा सोनं होतं, तसं सज्जनांच्या सहवासामध्ये आपण सुख शांती लाभते, परमेश्वर भेटतो. निंदिल हे जन सुखे निंदू द्यावे. संत नामदेव महाराज म्हणतात, सज्जनी क्षोभावे नये बापा. निंदा स्तुती ज्याला समानपै झाली त्याची स्थिती झाली समाधिस्थ. म्हणजे ज्याप्रमाणे समाजातली लोक आपल्याला नावं ठेवतील, निंदा करतील, पण आपण मात्र आहे तसंच राहायचं, वृक्षाप्रमाणे राहायचं. आणि म्हणून संतांनी अतिशय सुंदर अशी ही उदाहरणं दिलेली आहेत आपल्या मार्गदर्शनासाठी. बघा, दुसरं चरण बघा, येऊन या पूजा. येऊन या पूजा प्राणी जे करीती
त्यांचे चित्ती तया नाही. एवढी या पूजा प्राणी जे करीती त्यांचे सुख चित्ती तया नाही. म्हणजे यामधून सुद्धा पर्यावरण पाहायला मिळतो. काही माणसांनी जरी येऊन झाडांची पूजा केली तरी त्यांच्या मनाला सुख शांती समाधान वाटत नाही. सुख शांती समाधान वाटत नाही. येऊन या पूजा प्राणी जे करीती त्यांचे सुख चित्ती तया नाही. कारण माणसं झाडांची पूजाही करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये वट पौर्णिमेला सर्व महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. समोर चित्र दिसतंय बघा, वडाच्या झाडाला सगळ्या महिला दोरा बांधत आहेत, पूजा करत आहेत. कोकणामध्ये फळांचा राजा आंबा याची सुद्धा पूजा करतात. आपल्याकडे केळीच्या बागांची ज्यावेळेला ओटी भरणी केली जाते त्यावेळेला सुद्धा केळीची पूजा करतात, तुळशीची पूजा करतात. झाडांची पूजा केली म्हणून झाड सुखी आनंदी समाधानी आहे असं त्याला वाटत नाही. म्हणजे झाडावर कुठल्याही पूजेचा अर्चेचा काही परिणाम होत नाही. तशाच पद्धतीनं संतांच्यावर सुद्धा असतं. एवढी या पूजा प्राणी जे करती त्यांचे सुखचित्ती तया नाही. पर्यावरणाचा सुद्धा संदेश या ठिकाणी आपल्याला दिलेला पाहायला मिळतो. आणि मग या झाडांची पूजा अर्चा केली म्हणून वृक्ष त्यांना आनंदही वाटत नाही, दुःखही वाटत नाही. वृक्ष हे एकाच जागी निश्चिल असतात. उदार वृत्तीनं पानं फुलं फळ देत असतात. ते झाडाचं महत्व तरी किती बघा. पलीकडची स्लाइड इथं दिलेली आहे. या स्लाइड मध्ये दिसतंय बघा, परिपूर्ण झाड 100 माणसांचं जेवण शिजवून पूर्ण करतं. जवळजवळ 40 लाख रुपयाचं रिसायकलिंग करतं. 15 लाख रुपयांच्या किमतीचं ऑक्सिजन देतं. एका कुटुंबासाठी लाकडी सामान तयार करतं बघा. 50 किलो जवळजवळ मातीमध्ये पालापाचोळा पडून जमिनीची कस सुधारली जाते. जमिनीची धूप थांबवते बघा. हवेत गारवा निर्माण करते. प्रदूषण नियंत्रित करत असतं. ते जवळजवळ 35 लाख रुपये किमतीचं प्रदूषण नियंत्रित करतं. पशु पक्ष्यांना निवारा देतं. एक झाड जवळजवळ 100 घरटी पशु पक्षी बांधू शकतात. जर मधमाशांनी जर या झाडावरती आपलं घरटं बांधलं तर लाखांमध्ये या मधमाशा राहत असतात. औषधी वनस्पती मध, लाख, डिंक हे सुद्धा देतात. पाण्याची पातळी वाढवतात. लक्षात ठेवा, इमारतीसाठी फर्निचर. आणि म्हणून जे तापमान आहे हे 2 आपल्याला दिसतं बघा. अथवा कोणी प्राणी येऊनी तोडीती तयान म्हणती छेदू नका. बघा, जर एखादा माणूस, प्राणी म्हणजे मानव प्राणी, अथवा कोणी प्राणी येऊन तोडीती तयान म्हणती छेदू नका. अथवा कोणी प्राणी म्हणजे मानव प्राणी जर येऊन तोडायला लागला तर ते झाड तोडू नका असं म्हणत नाही. बघा, कोणी येऊन वृक्षाला तोडलं तरी तो त्या माणसांना तोडू नका असं म्हणत नाही. कारण तो अविचल राहतो. ऊन वारा पाऊस कुठल्याही बाबतीत तो अविचल राहतो. एवढं ते झाड सहनशील आहे. सज्जन सुद्धा असेच असतात. झाडावर किती घाव घातले तरी सुद्धा, एक चित्र दिसतं बघा या ठिकाणी, या झाडामध्ये तोडलेलं झाड आहे पण फणस लागलेला आहे. म्हणजे शेवटपर्यंत देण्याला तो ऊस गोड लागतो. आणि तोच जर ऊस घेऊन एखादा कामगार चरकात घालतो, त्याचा रस काढतो. चरकात घातला म्हणून तो ऊस कडू लागत नाही. ऊसाची गोडी सर्वांना सारखी असते, सर्वांना समान असते, भेदभाव नसतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, खूप सुंदर विचार नामदेव महाराजांनी अतिशय साध्या सोप्या शब्दामध्ये सांगितलेला आहे. समानता, समान राहायचं. काही जरी घडलं तरी सुद्धा आपली पातळी आपण सोडायची नाही. विचारांची, वागण्याची समानता पाहिजे, भेदभाव नाही. आपण झाडाकडून सहनशील राहावं हे शिकायचं आहे आपल्याला. आपण झाडाकडून सहनशील कसं राहायचं हे शिकायचं आहे. राग द्वेष करू नये. आई वडील, गुरुजन, समाज, देश, गाव याविषयी आपल्या मनामध्ये आदर पाहिजे. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देवो भव हा विचार आपल्यामध्ये रुजवला पाहिजे. परोपकार करावा, मदत करावी. घरी रिकाम्या वेळेत आई वडिलांना आपण मदत करावी. संयमी राहावे, सर्वाशी मैत्रीनं वागावं. आपल्या कृतीतून इतरांना आपण आनंद द्यावा.
अशा पद्धतीचे विचार विद्यार्थी मित्र या चरणातून आपल्याला पाहायला मिळतात. हे झाड जर बोलू लागलं तर काय म्हणेल झाडाचं मनोगत, आत्मचरित्रात्मक निबंध आपण लिहितोय ना, आत्मवृत्त लिहितोय तशा पद्धतीनं, हे मानवा कृपा करून विसरू नकोस, ते झाड बोलायला लागले विद्यार्थी मित्र तुमच्याशी. हिवाळ्यात तुझ्या शेकोटीची मी ऊब आहे, प्रवासात तुझी भूक भागवतात आणि त्यांचे रस तुझा सुकलेला घास ओला करतात, सुकलेला घसा ओला करतात. तुझ्या घरांचा मी दरवाजा आहे, तुझ्या घराचा मी खांब आहे, तुझ्या छपराची मी तुळई आहे, नदी नाल्यातून नेणारी तुझी नाव आहे, तुझ्या कुदळीत ताळ आहे, गाडीचं चाक आहे, पाळण्यामध्ये तुला जोजवणारा आणि झोके घालणारा मीच आहे, आणि स्वर्गाच्या स्वारीचं वाहन ही मीच असणार आहे. तुझ्या पार्थिव देहाला सद्गती अंतिम संस्कार देणारा सुद्धा मीच आहे. बघा विद्यार्थी मित्र, झाड आपल्या किती उपयोगी पडतं. म्हणून आपण झाडे लावा, झाडे जगवा हा विचार रुजवला पाहिजे. जिरवा जिरवी करण्यापेक्षा आपण सांगूया सगळ्या लोकांना, जिरवा जिरवी करण्यापेक्षा पाणी जिरवा, आडवा आडवी करण्यापेक्षा पाणी आडवा, आणि लावा लावी करण्यापेक्षा झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा हा विचार नामदेव महाराजांनी आपल्याला या अभंगातून दिलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, वृक्ष वल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षिणी सुस्वरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत. आकाशाच्या पांघरुणाखाली दगडाच्या हातामध्ये टाळ घेऊन उभ्या महाराष्ट्राला जाग करणारा संत म्हणजे संत शिरोमणी तुकाराम महाराज. त्यांनी सुद्धा वृक्षाचं महत्व अतिशय प्रभावीपणे सांगितलेलं आहे. आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, कथा कमंडलू देह उपचारा, जाणीवी तो वारा अवसरू, हरिकथा भोजन परवडी, विस्तार करुणी प्रकार सेवू रुची. तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुलाची वाद आपणाशी. किती सुंदर अभंग आहे बघा. हा अभंग सुद्धा आपण वहीमध्ये लिहून ठेवा आणि पर्यावरणाचा विचार अतिशय सुंदर पद्धतीनं या काव्यामधून व्यक्त केलेला आहे नामदेव महाराजांनी. पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे. यानंतरचं पुढलं चरण बघा. निंदा स्तुती सम मानिती जे संत, पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. संत सज्जन निंदा स्तुती समान मानतात. निंदा आणि स्तुती त्यांना सारखीच वाटते. असे हे संत पूर्णतः धैर्यवंत असतात, निश्चल असतात, स्थित प्रज्ञ असतात. निंदा स्तुतीने त्यांचे मन अजिबात विचलित होत नाही. बघा, निंदा स्तुती समान, मानिती मानतात. धैर्यवंत हा शब्द आलेला आहे बघा. धैर्यवंत म्हणजे हिम्मतवान, निश्चल, कणखर. बघा, निंदा स्तुती संत सज्जन अजिबात त्याकडे लक्ष देत नाहीत. निंदा स्तुती जरी केली किंवा कुणी प्रशंसा जरी केली तरी या दोन्ही गोष्टी संतांना समान वाटतात. ते त्यापासून कधीही अविचल म्हणजे विचलित होत नाहीत, अविचल राहतात, निश्चल राहतात. आणि म्हणून या बाबतीमध्ये धैर्यशील संत आहेत असं आपल्याला जाणवतं. आणि खरोखर संतांना संन्यासाची म्हणून मुलं चिडवलं गेलं ज्ञानेश्वर महाराजांना, भिक्षा वाटली नाही, तरी सुद्धा अशा वेळेला संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज आपल्या ताटीमध्ये बसतात आणि ताटीमध्ये बसल्यानंतर रुसतात समाजावर. त्यावेळेला संत मुक्ताबाईंनी त्यांची समजूत घालण्यासाठी अतिशय सुंदर असे ताटीचे अभंग लिहिलेत. संत म्हणजे काय हे नेमकं त्यांना समजावून दिलं. मजवरी दया करा ताठी उघडा ज्ञानेश्वरा, संत जेणे व्हावे जग बोलणे सोसावे, तरीच अंगी थोरपण जया नाही अभिमान, थोरपण जेथे वसे तेथ भूत दया असे, रागे भरावे कवनासी, भरावे कवनासी आपण ब्रह्म सर्वे देशी, ऐसी समदृष्टी करा ताठी उघडा ज्ञानेश्वरा. बघा, आपण रागे भरून काय करणार आहात? आपण संत आहात. संत म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे, संत जेणे व्हावे जग बोलणे सोसावे. समाजामध्ये काम करणारे जे लोक असतात, ज्ञानेश्वर माऊलींची दुसरी एक ओवी आहे, एथ जे वडिले करती तया नाम धर्मू ठेविती.
तेच येर अनुष्ठती सामान्य सकळ. समाजामध्ये मोठी माणसं आहेत, सज्जन माणसं आहेत, संत माणसं आहेत. त्यांनी समाजानं किती त्रास दिला, काही बोललेत, निंदा नालस्ती केली, तरी सुद्धा आपण नेहमी धैर्यशील राहायचं. हा उपदेश छोट्याशा मुक्ताईनं ज्ञानदेवाना केलेला आपल्याला पाहायला मिळतो. रागे भरावे कोणाशी, कुणाशी राग भरणार, कुणावर आपण राग करणार. परमेश्वर सर्वामध्ये व्यापक आहे. त्यांच्याकडे जो परमेश्वर आहे तो आपल्यामध्ये आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. म्हणून आपण राग करायचं नाही. विद्यार्थी मित्र, ह्यातनं आपल्याला एवढंच शिकायचं आहे की आपण सुद्धा बोलताना व्यवस्थित बोलावं, कुणाचाही द्वेष करू नये, कुणाला रागे बोलू नये. बरेचसे विद्यार्थी आई वडिलांच्या, आपल्या मित्रांच्या आई वडिलांच्या नावाची उद्धरणी करत असतात, आई वडिलांच्या नावानं बोलवतात. असं नाही करायचं आपण बाळांनो. म्हणून बोलताना सुद्धा कुणाचंही मन दुखणार नाही, आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही, असं आपलं वर्तन पाहिजे. हे संत नामदेव महाराज या चरणातून सांगताहेत. म्हणून योगी पावन जगाचा, योगी पावन मनाचा आहे अपराध जनाचा. बघा, विश्व रागे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी. बघा, जर विश्व रागानं भरलेला असेल ना, तर संतानं त्यावर पाणी व्हावं. बघा, जगाचे सर्व अपराध पोटात घालणारा संत आईसारखे असतात, मायाळू असतात. आईसारखे जगात नाही कोणाचे ऋण, आणि उपास पोटी बाळासाठी फोडी पाषाण. आई आपल्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत अहोरात्र कष्ट करत असते, आपल्याला योग्य संस्कार देण्यासाठी. संत सुद्धा असेच असतात, समाजाला संस्कार देण्यासाठी, विचार देण्यासाठी. मुलांनो, संस्कार हे रुजवावे लागतात. ते कपड्यासारखे पांघरता येत नाहीत आणि औषधासारखे पोटात सुद्धा घेता येत नाहीत. म्हणून संस्कार रुजवावे लागतात. आणि संस्कार रुजवण्याचं साधन जर कुठलं असेल तर शिक्षण, आणि स्थळ कुठलं असेल तर आपली शाळा. म्हणून आपले सर्व शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी आपल्यावर संस्कार करत असतात, आदर्श तत्व सांगत असतात. म्हणून संत यांचं जीवन हे असंच असतं. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईशी कळवयाची जाती करी लाभाविन प्रीती. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. बघा, संत तुकाराम महाराज म्हणतात की माझं ओझं हे संतांच्यावर आहे, सज्जनांच्यावर आहे. कारण संतांच्याकडे विश्व उद्धाराची आणि लोक उद्धाराची तळमळ आहे. आणि म्हणून संत हे समाजासाठी काम करत असतात. आणि म्हणून या संतांचं जीवन समाजासाठी असतं. आणि संतांची मांदियाई निर्माण व्हावा असं कीर्ती वाणू. अवतार तुम्ही धराया कारण, उद्धरावे जन जड जीव. बघा, संत शिरोमणी म्हणतात की तुम्ही संत हा कृपावंत आहे, माय बाप आहात. आई वडिलाचं काम संत करत असतात. आणि म्हणून जणू काय हा जग उद्धारण्यासाठी, समाजाला वेगळं वळण लावण्यासाठी संतांचं अवतीर्ण आहे, सज्जनांचं अवतीर्ण आहे. म्हणून त्यांनी सांगितलेले विचार आपल्यामध्ये रुजणं हे फार गरजेचं आहे. संत लोक जनांचा लोकांचा उद्धार करण्यासाठी येत असतात. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुला, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तुकाराम महाराज म्हणतात, जे काही रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, दुःखी आहेत, पीडित आहेत, त्यांना आधार देण्याचं काम संत करत असतात, सज्जन करत असतात. आणि म्हणून संताच्या रूपानं परमेश्वर अवतीर्ण होत असतात. म्हणून संत माय बाप आहेत, कृपावंत आहेत. तुका म्हणे तोची संत, सोशी जगाचे आघात. बघा, निंदा आणि स्तुती समान वाटत असते. आणि म्हणून यासाठी तुकाराम महाराज म्हणतात की आपल्याला हे सहन करणारा सज्जन संत आहे, तो हा खरा सज्जन पुरुष आहे. आणि म्हणून सोन्याची परीक्षा अग्नीत होते. बघा, शूराची परीक्षा रणांगणावर होते, संसारात गृहिणीची परीक्षा होत असते. तशी संतांची परीक्षा ही उपद्रव, निंदा, नालस्ती, आघात सहन करण्यामध्ये असते. आणि म्हणून
हिरा ठेविता ऐरणी, वाचे मारिता जो घणी, तोची मूल पावे खरा, करणीचा होय चुरा. अशा पद्धतीनं संतांचं व्यक्तिमत्व आहे. यानंतरचं शेवटचं चरण बघूया. नामा म्हणे त्यांची जरी होय भेटी, तरी जीव शिवा गाठी पडूनी जाय. बघा, नामदेव महाराज म्हणतात की अशा संतांची जेव्हा गाठ भेट होते तेव्हा साक्षात जीवा शिवाची गाठ पडते. संतांच्या भेटीमुळे प्रत्येक परब्रह्म परमात्मा भेटीचं सुख आपल्याला मिळत असतं. संत नामदेव महाराजांनी अतिशय सुंदर इथं एक शब्द प्रयोग वापरलेला आहे बघा. नामा म्हणे त्यांची जरी होय भेटी, तरी जीव शिवा गाठी पडून जाय. जीव शिवा, शेतकऱ्याचा जीवा शिवाची बैल जोड. जीव आणि शिव, हा जीवशिव इथं दिलेला आहे. जीव म्हणजे आत्मा आणि शिव म्हणजे परमात्मा. जर आपण अशा संतांच्या सहवासात आपण राहिलो, बघा अशा संतांचं जर आपल्या जीवनामध्ये अनेक तत्व आपण अंगीकारली, तर आपल्याला जीव शिव एकरूप होतील. फार वेळ लागणार नाही. कारण संत हे कर्णापेक्षा उदार असतात. संत कुबेरापेक्षा धनवंत असतात. संत सूर्यापेक्षा सुद्धा तेजस्वी असतात. संत हा चंद्रापेक्षा शीतल असतो. संत गंगेपेक्षा महान आहे. संत कल्पवृक्ष आहे. संत कामधेनू आहे. संत चिंतामणी आहे. बघा, हा म्हणजे ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत चरणी राहिला. कारण वैकुंठ सोडून संतांच्या चरणाजवळ परमेश्वर आलेला आहे. कशासाठी? संतांच्यामुळे, सज्जनांच्यामुळे. धन्य धन्य संत सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. बघा, सर्व सुखाची या सुखराशी, संत चरणी भक्ती मुक्ती दाशी. बघा, संतांच्याकडे भक्तीनी मुक्ती सगळी दाशी म्हणून सेवेला आहेत. विद्यार्थी मित्रांनो, संतांचं मोठेपण फार वेगळं आहे. म्हणून आपण सज्जनांच्या सहवासात पाहिजे, संतांच्या सहवासात पाहिजे. ज्या ज्या वेळेला गावामध्ये आपल्या विविध व्याख्यान असतील, प्रवचन, कीर्तन, या ठिकाणी जावं आणि संत विचारांचं आपण पायिक व्हावं. म्हणून एका जनार्दनी पार नाही सुका, म्हणून देव भुलले देखा. बघा, म्हणून संतांना देव भुलतात. संत म्हणजे परमेश्वराचे अवतार मानतात किंवा परमेश्वरापेक्षा उदार असं म्हणतात. का? देव काय करतात? दुर्जनाचा संहार करतात, नष्ट करतात, मारतात त्यांना. पण संत मात्र दुर्जनांना सज्जन बनवतात. बघा, हे संतांचं मोठेपण आहे. संस्काराची आणि विचारांची वाढ करणारं जे तत्व आहे ते तत्व संत आपल्या जीवनाच्या अनुभूतीतून आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. म्हणून संत हे भाग्यवंत आहेत, कृपावंत आहेत, दयावंत आहेत, धनवंत आहेत, निष्ठावंत आहेत, बळीवंत आहेत, गुणवंत आहेत. एवढंच नाही, संत हे विकाररहित असतात. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर याचा अजिबात त्यांच्यामध्ये स्पर्श नसतो. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं, ज्या वेळेला आपण विकार मुक्त होतो त्यावेळेला जीव शिव यांची गाठ पडून जाते. जीव आणि परमात्मा एकरूप होतात. जोपर्यंत घागरीतलं पाणी, घागरीत पाणी कधी येत नाही बुडवल्यानंतर, जोपर्यंत हवा त्यातून बाहेर जात नाही तोपर्यंत. आतली घागरीतली हवा बाहेर पडली की मग पाणी आत जातं. तसं आपल्या शरीरामध्ये विकार आहेत. काम, क्रोध, मोह, मद, मत्सर. काम, क्रोध, तिखट मिरची त्याची घेऊन ये रुची, एकनाथ महाराज म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीनं जोपर्यंत विकार आहेत तोपर्यंत आपल्याला परमेश्वर दिसत नाही. अतिशय सुंदर असं शेवटचं हे चरण आहे. आणि म्हणून या चरणामध्ये खऱ्या अर्थानं जीवा शिवाची भेट नेमकी काय ही आपल्याला सांगितलेलं आहे. आपली सुद्धा जीवा शिवाची भेट या निमित्तानं होत असते. आणि म्हणून जीव विठ्ठल, शिव विठ्ठल, आत्मा विठ्ठल अखंडित. विठ्ठल होऊनी विठ्ठलाला पाहणे, जनक विठ्ठल, जननी विठ्ठल, सोयरा विठ्ठल. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा जीवा शिवाची भेट झाल्यानंतर झालेला आनंद व्यक्त केलेला आहे. हरी पाहिला रे आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा जणू.
सभाई अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी बरवा संत समागमू प्रगटला आत्मारम. अतिशय सुंदर असा अभंग आहे. जीवा शिवाची भेट होते. खूप छान. विद्यार्थी मित्र, या कवितेमधून जी भाषिक वैशिष्ट्ये आहेत ती तुमच्या समोर मी सांगितलेली आहेत. याच्यामध्ये ओव्या आहे, गीयता आहे, 4 चरण आहे, उपमा आणि दृष्टांत अलंकार यासारखे अलंकार आपल्याला पावलोपावली दिसतात. वर्तताती, करीती, तोडीती अशी क्रियापदाची रूपं आलेली आहेत. मानिती, पडुनी जाय, जसा तसा, ऐसे ही क्रियाविशेषण अव्यय सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य इथं आपल्याला माहिती आहे, मी सांगितलेलं आहे. आशयाच्या वेळेला मान अपमान मानत नाहीत वृक्ष, संत सुद्धा निंदा स्तुती समान मानतात. वंदन केलं काय, पूजन केलं काय, त्याचं सुख वृक्षांना नसतं. तसं संत सुद्धा अविचल असतात. वृक्षावर घाव घातले काय तरी सुद्धा तो तोडू नका म्हणत नाहीत. तसं सज्जनांना दुःख दिलं तरी सुद्धा ते सुख दुःख समान मानतात. अतिशय सुंदर असा वृक्ष आपल्याला काय देतात? ऑक्सिजन देतात, कार्बन डायऑक्साईड घेत असतात, जमिनीची धूप थांबवत असतात वृक्ष. हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर समोर सुद्धा स्वाध्याय तुम्हाला दिलेला आहे. स्वाध्याय सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने सोडवा. त्याचबरोबर इथं वृक्ष, झाड, सुख, समाधान, सम, समान यासारखं आहे. काव्य सौंदर्य पहा. तुम्हाला आवडलेली एखादी ओळ, त्याचा आशय सौंदर्य घ्या. त्याचबरोबर अभिव्यक्तीसाठी सुद्धा संत नामदेव महाराजांनी पर्यावरण विषय कसा दिलेला आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा अभंग तुम्ही वर्गात वाचून घ्या म्हणून सांगितले, किंवा हा अभंग आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा. असे सुंदर असे स्वाध्याय सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. समानार्थी शब्द आताच मी तुम्हाला सांगितलेला आहे. वृक्ष, सुख, सम. त्याचबरोबर विरुद्धार्थी शब्द सुद्धा बघा. मान, अपमान, सुख, दुःख, निंदा, स्तुती, पूर्ण, अपूर्ण, आखणे, रेखणे, कोरणे, ऐकणे, घोटणे, राखणे. याला आपण इव हा प्रत्यय लावल्यानंतर आखीव, रेखीव, कोरीव, ऐकीव, घोटीव, राखीव असे शब्द होतात. अचूक शब्द यातला ओळखायचा आहे. सज्जन नेमका कोणता आहे, स्तुती नेमका कोणता आहे तो ओळखायचा आहे. वाक्प्रचार बघा. निंदा करणे यामधला बरोबर तुम्ही ओळखायचा आहे. मी सांगणार नाही, तुम्ही ओळखायचा आहे तो. स्तुती करणे बघा, त्यातला बरोबर तुम्ही वाक्प्रचार ओळखायचा आहे. अशा पद्धतीचं कवितेचं रसग्रहण सुद्धा तुम्हाला करता आलं पाहिजे. आणि मग आपण अतिशय सुंदर ही कविता पाहिलेली आहे. नमस्कार विद्यार्थी मित्र, कशी वाटली कविता? अतिशय भक्तिमय वातावरणात संत नामदेवांची आपण कविता पाहिली. पीपीटीच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून, रसग्रहण, भाषा वैशिष्ट्य, भाषा वैभव सर्व पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.
was Schoolfall. This writer, Isaac Asimov, is an American writer. And this story is set in the futuristic world, where the schools are set in the future, and the two children are discussing about the school. Students, all of you know that in 20, and we were even in the lockdown period. So that duration was very difficult. I know that during that time the schools were closed. But even though the schools were closed, the learning was going on. की शिकणं सुरू होतं, शाळा बंद होत्या तरी. शाळा बंद असल्या तरी शिकणं कशा पद्धतीने सुरू होतं विद्यार्थी मित्रांनो? Yes, exactly. You were learning online. Technology was at our help. And in this world of technology, we have learnt so many things during lockdown. Even though schools were closed, technology was at our help and we were joining online on Google Meet or on Zoom. And your teachers were communicating with you. But just imagine, children, what would happen if in future there would be no schools and no human teacher? Now, this is also a virtual classroom where me as a human teacher, I am communicating to you. आता हा आभासी वर्ग असला तरी सुद्धा काही प्रश्न मी याच्या अगोदर तुम्हाला विचारले होते. त्या प्रश्नांना आता आपण सामोरे जाऊया आणि थोडासा विचार करण्याचा प्रयत्न करा आणि कल्पना करा. लेट्स इमॅजिन. Can you think of a time in the future when the students don't need to go to the school to have education? विचार करू शकता की भविष्यात अशी वेळ येईल की ज्या वेळेला तुम्हाला शाळेमध्ये जाण्याची गरज असणार नाही शिकण्यासाठी, की भविष्यात शाळा ही संकल्पनाच कधीतरी नाहीशी होईल. काय वाटतंय? शाळा नसतील तर व्हॉट वुड हॅपन? कॅन यू थिंक ऑफ सच अ टाइम? अशा या भविष्यातल्या वेळेविषयी आपण विचार करू शकतो का? काय वाटतं आपल्याला? How about robots replacing the human teacher? Maybe in future, what will happen? There will be no human teachers. की कदाचित भविष्यामध्ये ह्युमन टीचर नसेल आणि ह्युमन टीचरची जागा रोबोटनी घेतलेली असेल. एखादा मेकॅनिकल रोबोट तुम्हाला शिकवत असेल. काय वाटतंय? What do you think about this? Suppose there is a virtual classroom in your house itself and you are sitting all alone where there are no friends around you, there is no human teacher and you are just learning with the help of a robot. की एक रोबोट तुम्हाला शिकवत असेल, तुम्ही व्हर्च्युअल क्लासरूम मध्ये बसलेला आहात एकटे आणि एकाकी. So can you imagine of these times, isn't it? During pandemic, you might have enjoyed it for some time. आपल्याला दिलेली असते आपल्या लेसनच्या अगोदर. Now this activity is meant to be done in a group. की ग्रुपमध्ये ही ऍक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. देर आर सम क्वेश्चन्स द टीचर वुड आस्क यू अँड यू आर सपोज टू डिस्कस दोज क्वेश्चन्स इन इंग्लिश लँग्वेज. आता इंग्लिश हा विषय शिकत असताना इंग्लिश भाषेचा जास्तीत जास्त एक्सपोजर आपल्याला मिळावा या हेतूने आपण ही ऍक्टिव्हिटी इंग्रजीतून संवाद साधून देर शुड बी अ कम्युनिकेशन इन इंग्लिश बिटवीन यू अँड युअर teacher or between among yourselves, among your friends. So the first question in the chit chat activity, dear children, is what do you like the best about your school? की शाळेविषयी नक्की तुम्हाला काय आवडतं? शाळेत जायला तर आवडतंच, but what is it that you like the best about your school? Exactly. I can guess that you have in your mind the answer is your friends. And your dear teacher, your favorite teachers you get to see in your school, right? So the friends are there. There is a teacher who is very dear to you, and that is what you like the best about the school. Obviously, the school is fun, dear children. As the title of this lesson is The Fun They Had. School is a fun. The fun they had, actually this story is set in the past. भविष्य काळामध्ये कशा प्रकारच्या शाळा असतील आणि भविष्य काळातली ही मुलं
जी आहेत ती भूतकाळातल्या शाळांविषयी ज्यावेळेला चर्चा करतायत त्यावेळेला या शाळांमध्ये कशा पद्धतीने धमाल होती, मौज होती आणि मस्ती होती या पद्धतीचा त्यांचा संवाद आहे. दॅट वी आर गोइंग टू लर्न. So, school is obviously fun. School is obviously enjoyment. So, which is the part that you don't like? So, there may be few things about school that you may not like. What is that? Yes, it might be homework the teacher has given you. It might be an assignment की कदाचित हा होमवर्क असू शकतो, एखादा असाइनमेंट असू शकतं, टीचरने दिलेला स्वाध्याय असू शकतो सोडवण्यासाठी आणि तो कदाचित आपल्याला आपला नावडता भाग असेल किंवा आवडत नसेल आपल्याला पूर्ण करण्यासाठी. Why? Because we are fed up with that homework or assignment maybe. Then, how often should the teacher give you tests? Tests, exams is a part of our academic year, isn't it? की चाचणी परीक्षा आणि वार्षिक परीक्षा, सहामाही परीक्षा आपल्या करिक्युलमचा पार्ट आहे किंवा शैक्षणिक वर्षाचा भाग असतो. So, the teacher gives you the test. So many times students hate the test, they hate the exam and they hate to study sometimes. But dear children, tests are very important. Why? Because tests are meant for your evaluation. की चाचणी परीक्षेतून तुमचं मूल्यमापन शिक्षक करतात. And so these are tests. So what do you feel? How often? कितीदा या टेस्ट दिल्या गेल्या पाहिजेत मुलांना? शिक्षकांनी या संदर्भातला हा चिटचॅट ऍक्टिव्हिटीचा प्रश्न आहे. यू कॅन डिस्कस अमंग युअरसेल्व्ह अँड हॅव दिस activity solved in your classroom itself. So teacher may give the test once or twice a week so that your evaluation is done. Yes, exactly. So chit chat activity would definitely help us in order to improve our communication. Let's go ahead. Now, if you go forward, there is one more activity which is given before the lesson is listen carefully. की काळजीपूर्वक ऐका and write each word in the appropriate column or columns. Few words are given. I will read out those words. काही शब्द आपल्याला दिलेले आहेत ते मी वाचणार आहे. And after that, you have to classify those words. You have to put those words in the appropriate column or proper column. Now, what are those words? There are 3 columns given over here is ancient, modern and futuristic. Okay. Ancient or schools are modern? Were there schools in the ancient era, ancient period? No, there were no schools. So schools are also modern. There were no schools. There was the concept called Gurukul, but there were no schools as such. What about wheels? Wheels are ancient. When there were no vehicles in ancient times, there were wheels. The primitive man, he discovered wheels. What about robots? Robots is a modern concept or futuristic? Actually, we can see that robot is a modern as well as futuristic. Already we have entered into 21st century and in some of the schools there are robots which are teaching along with the schools, those who are helping the teachers in their teaching work. So we can see that nowadays robots are also modern things. They are no longer futuristic. What about flying cars? Yes, flying cars, they will come under this column called futuristic. So flying cars, bullock carts, it is ancient thing. Exactly. They were bullock carts. Then Tonga is ancient. Horse-drawn carriages, when there were no vehicles, there were horse-drawn carriages in the ancient era. Okay. So one by one, you may also have a look at those words, listen to those words and write them in the proper columns in your textbook.
The next thing is tar roads. What about tar roads? There were tar roads in the ancient period? No, it's a modern thing. There were no proper roads. So tar roads is a modern thing. What about homework? Homework is again a modern. Ships, spaceships, aeroplanes, computer, television, cameras, floppy disks, windmills, axes, audio video cassettes. Okay, this is again modern. And mobile phones, this again belongs to the modern era. So let's go ahead. You may note it down in your textbook along with me. Let's go ahead to the next slide, and the rest of the words are there. What do they belong to now? Do they belong to the ancient era, modern era, or futuristic? What about, let us see just few words now over here. What about telephone? Were there telephones in the ancient era? No. Telephone is again a modern gadget. Even though now telephones have disappeared, mobiles have taken their place. की telephones आता नाहीसे झाले आहेत, त्याची जागा mobiles ने घेतलेली आहे. So there were telephones. So before telephones, how people used to communicate? People used to communicate with the help of birds. They were sending messages with the help of birds. Okay. Headphones, books, notebooks, tests, vacuum cleaners, ball pens, solar lamps, umbrellas, water on tap. Okay, look at this word now. Water on tap. नळाला पाणी येत होतं का पूर्वी? People, they used to fill up the water somewhere so far away from their living areas, from their residence, isn't it? There were no taps. So water on tap is also a modern thing, dear children. Electric lamps. So were there electric lamps in the ancient era? No. Electric se dive hote ka, bulbs hote ka, tubes hote ka? No. People have their houses using the candle or using small lamps, kerosene lamps. What about earthen stoves? Okay, earthen stoves. Earthen stoves will come into this column called ancient era. मातीच्या चुली फार पूर्वीच्या कालावधीपासून आहेत. So they are ancient. Candles, fans, grammar, geography, and microbiology. Now these are the subjects for our study, and so all these subjects are also, they will also come into modern era, dear children. So these things do indicate us that how things have changed and so many devices have been introduced, because along with new technology we have got so many new devices, and it has made our life comfortable. आणि या सगळ्यामुळे आपलं आयुष्य कसं झालंय तर सुरळीत सोपं झालेलं आहे. Okay, let's go ahead and look at the picture. What does this picture show you? And let's imagine. काळजीपूर्वक या चित्राकडे पाहूया आणि कल्पना करू. Computers. Only technology will be there to help us for our learning. की भविष्यामध्ये आपलं शिकणं फक्त कम्प्युटर सॉफ्टवेअरच्या मदतीने असेल. Imagine it. And along with that, we will only have virtual classroom. If you look at the picture, you can see that there is a virtual classroom over here, and the girl is trying to learn from the computer screen. There are electronic gadgets. You can also look at the robot, the mechanical teacher. At the same time, there are so many electronic gadgets and devices over there, as it is a virtual classroom. Now what is virtual classroom? आता virtual classroom म्हणजे नक्की काय? तर virtual classroom म्हणजे आभासी वर्ग. अशा स्वरूपाचा आभासी वर्ग असेल. शाळा नसतील, शाळेच्या इमारती नसतील येणाऱ्या कालावधीत, फक्त असेल तो व्हर्च्युअल क्लासरूम. अँड देर आर नो फ्रेंड्स अराउंड. नीट पाहिलं तर एकट्यानेच शिकणं असेल, मित्रमैत्रिणी नसतील, मौज नसेल, मजा नसेल. ओनली लर्निंग थ्रू दिस व्हर्च्युअल क्लासरूम. व्हॉट डू यू थिंक?
Okay, and then what will happen? There will be no books. What about books? Can you see any book over here? की पुस्तकाच्या मदतीने इथे शिकणं होतं असं दिसतंय का? तर नाही. There is just a moving e-text. We will be learning through computer and we will only see that moving e-text. इलेक्ट्रॉनिक गॅजेटच्या साहाय्याने आपल्याला फिरती अक्षरं फक्त या स्क्रीनवरती दिसतील ज्याच्या मदतीने आपलं शिकणं होईल. So we will be learning through computers. We can only see some moving e-text here. Okay. And what about this? In future, there will not be human teacher, but there will be just a robot who will help us, a robotic teacher. As I have said before that technology has taken us so ahead that in some of the schools, in some of the multinational companies, along with human beings, there are some robots which are people are still working along with them. There are some teachers, those who are taking help of robots in schools. But in future, परंतु भविष्यामध्ये मात्र human teacher नसेल, फक्त आणि फक्त आपल्या मदतीला कदाचित हा रोबोट असेल. दिस रोबोट विल बी देअर अँड रोबोट who will be full of all knowledge, the information about all subjects, and what he will do, he will just perform the task of delivering that information. ही सगळी माहिती पुरवण्याचं काम आपल्याला रोबोट करेल भविष्यात. What do you think? What will happen? कसं असेल हे शिकणं? काय वाटतं? मजेशीर असेल की कदाचित काही कालावधीनंतर हे कंटाळवाणं होणार असेल? बिकॉज देर इज अ नो सोशल कॉन्टेक्स्ट डिअर चिल्ड्रन, की कुठेही या भविष्यातल्या शाळांमध्ये सोशल कॉन्टेक्स्ट नसणार आहे. वाय? बिकॉज ह्युमन बीइंग्स आर अ सोशल ॲनिमल्स. वी से man is a social animal. Man needs society to develop his skills, to develop his communication. But here we find that we will have to learn alone. So schools of the future will have such a scenario, and maybe it will not interest you anymore. So such is the story we are going to learn over here. That is the fun they had, dear children. Now let us have a look at the story, the fun they had. Now, as I have said before, the fun they had. This verb had is past tense verb. की कशा प्रकारची मजा त्यावेळेच्या शाळांमध्ये होती. What kind of a fun they had. So the story is set in the future. It is in the distant future setting. That is, this date tells us, या तारखेवरूनच आपल्याला लक्षात येत असेल. What is the date? 17th May 2157. की इथून पुढे 134 वर्षानंतरच्या कालावधीतली ही स्टोरी आयझॅक एसिमोव्ह यांनी आपल्यासाठी लिहिली आहे. सो ऑन 17th May 2157, the story is set in the distant future. The characters, कथेतले पात्र, स्टोरी वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येत आहे, there are two children mentioned in the story. They are communicating with each other. There is a boy called Tommy and Margie. Now Margie is the protagonist of the story. Margie is the central character, one who is really excited about the past schools, old schools. Mrs. Jones, who is Margie's mother, मार्जीची आई मिसेस जोन्स यांचा उल्लेख आलेला आहे. There is a county inspector and a robotic teacher. So these are the characters. ही पात्र आपल्या स्टोरीमध्ये आहेत. Then what else do we see? Actual classrooms in school and digital or virtual classrooms. So how there were actual classrooms in the old schools? पूर्वीच्या शाळांमध्ये कशा स्वरूपाच्या क्लासरूम्स होत्या? And the children are learning from virtual or digital classrooms. की virtual classroomच्या मदतीने मुलांचं शिकणं कसं होत आहे. Then again we get to learn about real books and telebooks.
Already we are familiar with this concept because during pandemic we have learnt online. Our teachers were sending us some soft copies of our textbooks. We have PDFs of our textbooks. So these are called telebooks. Telebooks which we can see on the screen of our computer, screen of our television. As just now when I am showing you this slide, and you can also see some of the words over here, this is also called digital learning, my dear children, through virtual classroom. Virtual classroom च्या मदतीने हे तुमचं जे शिकणं आहे इथे सुद्धा तुम्ही हे टेलीबुक्स तुम्हाला दिसू शकतात. Some of the teachers they share with you. So we see the difference between telebooks and real books. Technological world in future. How in future technology is going to dominate us, and we will be learning with the help of computers. The two children mentioned over here, they are fascinated by the concept called school. की शाळा हा शब्द त्यांच्यासाठी खूप वेगळा आहे. They haven't heard it before. They haven't heard about the real school. ही मुलं जी आहेत दोघांना कुतूहल वाटतं आहे. And so the schools which prevailed in the days of their grandparents, की त्यांच्या ग्रँडपॅरेंट्सच्या कालावधीमध्ये कशा प्रकारच्या स्कूल्स होत्या या कन्सेप्टनी दोन्हीही मुलं फॅसिनेट झाली आहेत. कुतूहल दोघांना वाटतंय. Okay, let's go ahead, and when you open your textbook, you can see that the fun they had, this story. Now, I'm not going to read each and every word, but just let us try to understand the story and the theme. What is the actual conversation between two children? मगाशी मी सांगितल्याप्रमाणे दोन मुलं, दोघांचा उल्लेख आलेला आहे. The two kids called Mark and Tommy. Both of them, they are discussing. So Margie wrote about it in that night in her diary. On the page headed 17th May 2157. She wrote, "Today, Tommy found a real book." So once you read the first line, लेसनची पहिलीच ओळ वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येत आहे की what is the duration given over here? Given over here, look at the year 2157. की इथून पुढे 134 वर्षानंतरची ही गोष्ट आयझॅक ॲसिमोव्ह यांनी फ्युचरिस्टिक स्टोरी ही जी लिहिलेली आहे की 17 मे 2157 या वर्षाची ही तारीख आहे. सो मार्जी रोट समथिंग इन अ डायरी. व्हॉट डिड मार्जी राईट? काय लिहिलं मार्जीने? That today Tommy found a real book. की आज टॉमीला एक खरं-खुरं पुस्तक सापडलं. Now, the book was very old book. Margie's grandfather once said that when he was a little boy, his grandfather told him that there was a time when all stories were printed on paper. They turned the pages which were yellow and crinkly. And it was awfully funny to read words that stood still instead of moving the way. दोघांसाठीही खूप कुतूहलाचा विषय झाला, and they are discussing about the book. Then our television screen must have had 1,000,000 books on it, and it's good for plenty more. ने जे ते शिकतायत कम्प्युटर स्क्रीनच्या मदतीने त्याच्यावरती 1,000,000 बुक्स आहेत असं दोघांचंही म्हणणं आहे. And we have 1,000,000 books on it, and it is no need to throw it away. So Margie, who is just 11 years old, she hadn't seen as many telebooks as Tommy had. Why? Because Tommy is 13 years old. Tommy हा मार्जी पेक्षा मोठा आहे, 13 वर्षे वयाचा आहे आणि त्यांनी खूप सारे टेलीबुक्स बघितलेले आहेत आणि हे बुक पाहिल्यानंतर त्याला खूप आश्चर्य झालंय. So where did you find it? Tommy found that book in the attic when he was pointed looking without, because he was busy reading in the attic. What's it about? Margie asks him a question. Margieनी प्रश्न केला टॉमीला की बुक कशाविषयी आहे नक्की? And the book is about school. शाळेविषयी आहे. टॉमीनी सांगितलं. I hate school. And Margie says that she hates school. Okay, why does she hate school now? Margie always hated school, but now she hated it more than ever.
which here in the margin you are given some of the questions, dear children. Margin मध्ये तुम्हाला काही प्रश्न पण त्या text Tommy found a real book. Yes. Now let's go ahead and see what is the part of the conversation that they have been talking about. Okay. Margie always hated school, but now she hated it more than ever. The mechanical teacher had been giving her test after test in geography, and she had been doing worse and worse until her mother had shaken her head sorrowfully and sent for the county inspector. आताच आपण पाहिलं की मार्जी शी हेट्स हर स्कूल. मार्जीला आपल्या शाळेचा तिरस्कार वाटतो. मार्जीची स्कूल कशी आहे? द स्कूल विच शी इज स्टडिंग इन इज अ व्हर्च्युअल क्लासरूम. ओके. This learning is like learning from the computer screen, and that is why Margie hates her school. मार्जीला तिची व्हर्च्युअल क्लासरूमची स्कूल आवडत नाही. Why? What is the reason again? Because the mechanical teacher, there is a robot she has been learning from. एका रोबोट कडून ती या शाळेमध्ये शिकते. That mechanical teacher had been giving her test after test. एका पाठोपाठ टेस्ट. जॉग्रफीतल्या मार्जीच्या टीचरनी दिलेल्या आहेत. अँड शी हॅड बीन डुईंग वर्स अँड वर्स अंटिल हर मदर हॅड शेकन हर हेड सॉरोफुली अँड सेंट फॉर दी काउंटी इन्स्पेक्टर. मार्जीला तिची स्कूल आवडत नाही. शी हेट्स हर स्कूल. शी हॅज अ रोबोटिक टीचर हु इज गिव्हिंग हर टेस्ट आफ्टर टेस्ट, अँड मार्जी इज डुईंग वर्स अँड वर्स. आणि मार्जीचा परफॉर्मन्स तिच्या या टेस्टमध्ये खूप वाईट असा आहे. शी इज नॉट डुईंग वेल, अँड मदर इज नॉट व्हेरी हॅपी. मदर इज व्हेरी सॉरोफुल. मदर सॉरोफुली शेकन हर हेड. That is why mother has now sent for this person, county inspector. County inspector ला आईने बोलावणं केलेलं आहे. Mother has called county inspector to look after this mechanical teacher, to set things right for her. Okay, children. Now what we have understood that Margie hates her school. She hates the tests which she had to do in her computer screen, and mother is sorrowful about her performance and sent for the county inspector. Now the rest of the part we will see in the next classroom. Yes, dear children. We have been looking at the lesson called The Fun They Had, written by Isaac Asimov. There was a conversation between two children, Tommy आणि मार्जी या दोन्ही मुलांमधलं हा संवाद पुस्तकाविषयीचा, जुन्या पद्धतीच्या शाळांविषयीचा. They were talking about the old schools. And what does Margie feel about old school? What are her feelings? Out of excitement, she has asked Tommy that what is the book about? The book is about school. And the county inspector mother has sent for. Why? Because Margie hates her school. Because she has to learn, she has to study from this virtual classroom. या virtual classroom मध्ये मार्जीला शिकणं अवघड वाटतं आहे आणि कुठेतरी टेस्ट आफ्टर टेस्ट मेकॅनिकल टीचरच्या मदतीने तिला ज्या टेस्ट सोडवाव्या लागतात त्याच्या बाबतीतही ती प्रचंड नाराज आहे. And so mother has called this county inspector. And now what happened next in the story? The fun they had, we will see tomorrow. Till then, goodbye, dear students. Thank you.
नमस्कार मित्रांनो. सुरुवातीला मी माझा परिचय करून देते आपणास. माझं नाव आहे डॉक्टर अर्चना रमेश विसावे, जिल्हा परिषद शाळा दळवेल, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. चला तर मुलांनो, आज आपण भाषेच्या धड्याची माहिती घेऊया. पाठाचं नाव आहे आजी कुटुंबाचं आगळं. खूप सुंदर पाठ आहे मुलांनो, अगदीच खूप सुंदर. बघा, तुम्हाला आपल्या घरामध्ये आपण कोण कोण राहतो सांगा बरं. बघा, आपल्या घरामध्ये आई. मग काय होतं की काही ठिकाणी आजकाल आपण असं बघतो शहरामध्ये की फक्त आई, वडील, मुलगा, मुलगी, बस. एक चौकोनी कुटुंब आपल्या घरात आता सध्या तयार होत आहे. तर मुलांनो, ग्रामीण भागामध्ये सध्या तरी असं काहीही नाहीये. आणि पूर्वीच्या वेळेस तर मी तुम्हाला सांगते, अगदी 2-3 काका, आत्या, आजी, बाबा असे सगळे मिळून एकत्र राहायचे बरं का. आणि त्यावेळेस खरोखर खूप मजा असायची. म्हणजे काकू काय करायची, काका काय करायचे, आणि आजीबाबांचा प्रत्येकावर एक प्रकारचा वचक असायचा. आणि आजीबाबा घरात असले मग तर आनंदी आनंदच, अगदी बिलकुलच. तशीच आजी ना एकत्र. आजी बाबा आपल्याला रात्री गोष्टी सांगायचे झोपताना. आता घडतं का रे बेटा असं सगळं काही? नाही ना घडत तुमच्यासोबत? नाही, कारण आजकालचं जग बदलून गेलेलं आहे. झोपताना प्रत्येकाच्या रूममध्ये, प्रत्येकाचं बेडरूम हे आज वेगळं आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहेत. कोणी कुणाशी बोलायला तयार नाही. जेवताना आपापल्या वेळेनुसार प्रत्येक जण येतं आणि जेवण करून निघून जातं. अगदी मी तुम्हाला सांगते ना मुलांना, की घरामध्ये जर अगदी 4 व्यक्ती असतील ना, तरी पण आज शहरात बघतो आपण की संध्याकाळी सुद्धा कोणाला वेळ नसतो. की नाही, आज आपण टेबलवर एकत्र येऊया, सगळेजण मिळून मिसळून दिवसभराचे कप्पी शेअर करूया, असं सुद्धा करायला आपल्याला वेळ नाही का? का बरं असं? तर आपल्या नात्यांमध्ये होत चाललेला हा दुरावा त्या गोष्टीला कारणीभूत आहे. असं न करता आपण सगळ्यांनी जर एकत्र जेवायला बसलो, दिवसभरामध्ये तुझ्या शाळेत काय घडलं, पप्पांच्या ऑफिसमध्ये काय घडलं, मम्मीच्या शाळेमध्ये काय गप्पा झाल्या, आज कोणत्या मुलाने काय केलं, असं सगळं एकत्र वाटतं की नाही आपल्याला सगळ्यांना, की आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवं आणि सगळ्या गप्पा आपण एकमेकांशी शेअर करायला हव्यात. त्यामुळे काय होतं की आपल्या नात्यांची ही गुंफण तयार होते बेटा. आणि सगळेजण एक समविचारी लोक एकत्र येतात आणि प्रत्येकाच्या अडीअडचणी आपण समजवू शकतो, बोलू शकतो. कोणाला काही प्रॉब्लेम आलेले असतील तर ते पण आपण मिटवू शकतो एकमेकांच्या बोलण्याने. तर पूर्वी काय नाही, ग्रामीण भागामध्ये आज देखील बरं का मुलांनो, ग्रामीण भागामध्ये कधीच आजी बाबांना वेगळं ठेवलं जात नाही. हे सगळं दृश्य की नाही आपल्याला मोठमोठ्या शहरांमध्येच दिसून येतं. आई वडील वेगळे राहतात आपल्या पप्पांचे आणि आपण वेगळे राहतो. सांगा बरं, कसं वाटतं तुम्हाला? हे योग्य वाटतं का रे बेटा? नाही ना? तर आपण देखील आपल्या आजीबाबांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करूया. बघा, पूर्वीच्या काळी सगळेजण एकत्र राहायचे. सुट्ट्यांमध्ये तर काय मज्जा यायची माहितीये. आत्याची मुलं, काकांची पण मुलं, मामा मावशींची मुलं सगळेजण एकत्र यायचे आणि खूप खूप मज्जा करायचे. सगळेजण गावात. सुंदर वळण लावलं मुलांना पण, सुनांना देखील. बघा बघा, त्याच्यामुळे काय होईल ना, आपलं कुटुंब आपल्या गावामध्ये, आपल्या सगळ्या संपूर्ण कुटुंबामध्ये एक आदर्शवत कुटुंब निर्माण होईल. बघितलं का बेटा? हे सगळं कशामुळे? कारण सगळं काही ह्या आजीमुळे, बरं का. आजीनं आपल्याला एका माळेमध्ये गुंफून ठेवते. जशी फुलं आपण गुंफून ठेवतो की नाही, तशी आपली आजी आपल्याला एका सुई दोऱ्याच्या धाग्याने सगळ्यांना एकत्र ती गुंफून ठेवते. आणि सगळ्यांच्या भावना ती समजू शकते. लहान थोर वगैरे सगळ्यांना एकत्र घेते. आणि अगदी गावातनं ती चालत असेल तरी गावातल्या सुना येतील जवळ, इकडनं मुली येतील जवळ आणि आजीला सांगतील, अहो आजी बघा ना, माझ्या घरामध्ये पण असं झालेलं आहे, जरा येत्या का 5 मिनिटं आमच्या घरामध्ये? हो. का बोलवलं बरं सांगा बरं आपल्याच आजीला त्या लोकांनी? कारण आपल्या आजीची वागणूकच तशी आहे.
आपल्या कुटुंबासाठी तिने खूप काही कष्ट सहन केलेले आहेत आणि मागचे दिवस ती विसरलेली नाही. मागे तिने ज्या खस्ता खाल्लेल्या आहे संसारासाठी आज, कारण ती पण तिच्या सासूच्या हाताखाली तयार झालेली असते. त्यामुळे तिला असं वाटतं, ज्याप्रमाणे माझ्या कुटुंबामध्ये मी थोरली आहे आणि मी सगळं सांभाळून घेतलेलं आहे, तसंच माझ्या सुनांनी देखील पुढे सगळ्या ह्या गोष्टी व्यवस्थितरित्या सांभाळून घेतलं पाहिजे आणि माझा कुटुंबाचा आदर्श हा गावामध्ये अगदी कौतुकास्पद ठरायला हवा. त्यासाठीच ही आजी सगळे प्रयत्न करत असते की नाही, बरोबर? हां, बघा आपली आजी कोण सांगणार आहे आता? आता तर सध्या आईला सांगायला वेळच नसतो, हो की नाही? कारण आई बिचारी सकाळी जाते, पटपट आवरते घरातलं आणि लगेच निघते ड्युटीला. तिकडनं आली की थकलेली भागलेली असते आणि त्यानंतर ती जेव्हा घरी येते तेव्हा तिला संध्याकाळच्या जेवणाची आपली सोय करायची असते. त्यामुळे संवाद हा फार कमी होतो आणि याच ठिकाणी जर घरी आजी-बाबा राहिले तर काय होईल बरं बेटा? तर आजी आपल्याला सांगेल, "अरे ये माझ्याजवळ बस, मी तुला सांगते. आण बरे तुझा अभ्यास." लगेच बाबा पण आपल्याला बोलवतील, "आण बरे तुझा अभ्यास, मी मदत करू लागते तुला." हं? आणि काही गोष्टी मग ती आपल्याला एका गोष्टीतून दुसरी गोष्ट शिकवते. काही चांगले संस्कार पण देत असते. देवाधर्माच्या गोष्टी ती आपल्याला सांगत असते. बघा बरं मग कसं हे आजी आहे आणि कशी ती सांभाळत असते आपल्याला सगळ्यांना आणि एक आदर्श ती आपल्यामध्ये घडवून देत असते. कारण आजी आजी आपण कोणाला म्हणतो, की साधारणतः एक 60-70 वयाची जिचं वय असतं, बरोबर? हं? आणि तिला जगाचा अनुभव आलेला असतो. हं? आपल्या आजीने खूप गोष्टी डोळ्यांनी बघितलेल्या असतात आणि प्रत्येक प्रसंगातनं ती काहीतरी शिकलेली असते. हे असं झाल्यानंतर असं होईल. ह्या सगळ्या गोष्टी तिने अनुभवलेल्या आहेत आणि त्यामुळेच ती आजी आपल्याला सगळ्याच गोष्टींमध्ये मार्गदर्शन करते, संस्कार देते आणि तिला वाटतं, नाही माझ्या सुनांनी पण एकत्र राहायला हवं आणि सगळ्या सुनांना सगळ्या प्रकारची कामं यायला हवी. म्हणून ती काही दिवस एका सुनेला 8 दिवस स्वयंपाक सांगेल, 8 दिवस घरातली कामं करायला सांगेल. बाकीच्या गोष्टी ती शिकवेल. तिला ज्या येणाऱ्या गोष्टी आहेत ती आपल्या सुनांना हं? आणि ते दरवाजावर असं टांगलं जातं. ते आपण बघणार आहोत आणि ते टांगल्यानंतर कुटुंबाचा दरवाजा हा पूर्णपणे एकदम व्यवस्थित असा बंद असतो. म्हणजेच चौफेर बाजूने त्या कुटुंबाला एक संरक्षण त्याच्यामुळे आगळमुळे मिळत असतं आणि ते आगळ म्हणजेच कोण आहे मग आपल्या घरातलं व्यक्ती? तर ती आहे आपली आजी. ही आजीच आपल्या कुटुंबाचं एक आगळ आहे की जेणेकरून ती सर्व कुटुंबाला एक संरक्षक भिंत तिच्यामुळे एक निर्माण होते आणि हीच आजी आपल्या सगळ्यांसाठी धडपड करत असते. आपल्याला नवीन नवीन गोष्टी ती शिकवत असते आणि सर्वांना एक काहीतरी संस्कारांची एक शिजुरी ती आपल्याला देत असते. म्हणूनच आपण आजीला आजी म्हणतो की नाही आणि किती प्रेमाने आवाज देतो ना आपण पण. लगेच धावपळ करत येतो. बाहेरून आलं का आजी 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 पाणी दे गं मला, मला भूक लागली आजी. घरामध्ये आपली आई जरी असेल ना तिथे, पण आपण आईला आवाज नाही देणार. आपण कोणाजवळ जाऊ पटकन पण आजीजवळ जाऊ. लगेच ती बिचारी मायेने हात फिरवेल डोक्यावर. त्यांच्याजवळ ठेवतात. गावातील बाया शेतात जातात. धुणी भांडी करत असतात. त्यावेळेस ही आजी ह्या सगळ्या कुटुंबाला सांभाळत असते. दिवसभर ती सून थकून भागून येणार म्हणून आजी थोडेसे संध्याकाळचे कामं सुद्धा अगोदरच करून ठेवते आणि सकाळी सुद्धा जाताना तिला वाटतं की घरामध्ये सगळ्यांना मी कुठे ना कुठे मदत करावी, मी एक अडगळीत पडलेली राहू नये असं त्या आजीला पण वाटत असतं आणि ती आजी आपल्या परीने सगळ्यांना मदत करत असते आणि आजी राहिली की घरामध्ये एक धाक पण असतो बरं का आणि तो असायलाच हवा. घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये एक वडीलधारी व्यक्ती ही असायलाच पाहिजे आणि ह्या लोकांचं काय असतं माहिती का मुलांनो, एक त्यांचा एक आदर्श असतो आणि त्यांचे अनुभव आपल्याला ऐकायला मिळतात आणि आपण देखील समाजात त्याप्रमाणे पायऱ्या पायरीने आणि त्यामुळे आपलं देखील भविष्य हे उज्ज्वल होत जातं. कारण ते आपल्याला मागे उभे राहून आपल्या पाठीवर हात त्यांची थाप असते आणि ते आपल्याला पुढे जाण्यासाठी म्हणून ते आपल्याला प्रोत्साहन देत असतात, हो की नाही? आपल्या घरामध्ये आहेत ना असे आजी बाबा प्रत्येकाच्या, बरोबर? ठीक आहे. माझा पण ह्या पाठाची माहिती PPT द्वारे घेऊया. ठीक आहे मुलांनो.
तर आज आपण पाठ बघूया आजी कुटुंब आगळं. ठीक आहे. बर. बघा मुलांनो, पाठाचं नाव आहे आजी कुटुंबाचं आगळ. मी तुम्हाला सांगितलं ना आगळ शब्दाचा अर्थ, बरोबर? मग आजी कुटुंबाचं आगळ. बघा बरं मुलांनो, आजीला किती छान मोठी उपमा दिलेली आहे, कारण तिचं कर्तृत्वच तेवढं आहे, बरोबर? हे पाठाचं लेखन केलेलं आहे श्रीयुत महेंद्र कदम यांनी. महेंद्र कदम हे खूप सुंदर लिखाण करतात आणि खूप चांगले पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आपण बघूया की लेखकाचे कोणकोणते पुस्तकं आपण बघितलेले आहेत, त्यांनी लिखाण केलेलं आहे. महेंद्र कदम मराठीचे अभ्यासक आणि लेखक. त्यांची मराठीचे वर्णनात्मक भाषा विज्ञान, कवितेची शैली ही भाषाविषयक पुस्तकं, कादंबरी, सार आणि विस्तार, कवितेचे वर्तमानपत्र ही समीक्षेची पुस्तकं त्यांची आहेत. धुळपावलं ही कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे. मेघवृष्टी या अभ्यासाच्या विविध दिशा हे संपादन त्यांनी केलेलं आहे. तो भीती त्याची गोष्ट हा कथासंग्रह देखील त्यांचा प्रसिद्ध आहे. कवितेची शैली या पुस्तकास 2007 साली महाराष्ट्र शासनाचा दादोबा पांडुरंग पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. बघा मुलांनो, किती सुंदर सुंदर पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत आणि त्यांना पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर तसंच त्यांनी आजी कुटुंबाचं आगळ हा पाठ त्यांनी लिहिलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी संस्कृतीला प्राधान्य दिलेलं आहे. बघा, आजी आजी म्हटल्यानंतर पटकन आपल्याला ग्रामीण भाग आठवतो, बरोबर की नाही? आणि त्याच संस्कृतीमध्ये कशा प्रकारे आजीचं स्थान कुटुंबामध्ये असतं हे सगळं त्यांनी पाठाद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. तर ग्रामीण संस्कृतीला एकत्र कुटुंब पद्धतीचे अनुपम दर्शन या पाठातून घडते. की आज आपण आजही बघतो ग्रामीण भागामध्ये एकत्र कुटुंब पद्धती आहे. अगदी आजी, बाबा, काका, एक असो किंवा 2 काका असो, त्यांचं पूर्ण कुटुंब, आपलं कुटुंब, आणि हे सगळे जण मिळून राहतात एकत्र. त्यांची मुलं सगळे जण सोबत शाळेत जातील. मी काय सांगते, एवढंच नव्हे तर समजा याची पुस्तकं असतील तर ते त्याला पण कामास येतात. कधी कधी मोठ्याचे कपडे असतात ते आजी ठेवून देते बाजूला आणि छोट्यासाठी कामास येतील म्हणून तिच्या डोक्यात ते विचार चालू असतात. हा पण एक फायदा आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांचं प्रेम वात्सल्य हे एकमेकांमध्ये सरमिसळ झालेलं असतं. त्याच्यामध्ये मानवी नातेसंबंध, त्यातील सुरक्षितता, त्यांचे परस्परावलंबन आणि या सगळ्यांचा आधार असणारी कुटुंब प्रमुख म्हणजे आजी. आजी म्हणजे जणू कुटुंबाचं आगळं. ग्रामीण घरांची रचना, ग्रामीण जीवनशैली यावर पाठात प्रकाश टाकला आहे. महेंद्र कदम यांनी आजीला खूप मोठं असं कौतुकाचं स्थान दिलेलं आहे आपल्या पाठामध्ये. त्यामुळे ह्या पाठाचा अभ्यास करत असताना आपल्याला आजी ह्या विषयीच्या ज्या कल्पना असतात त्या पुरेपूर त्या आपल्याला पाठामध्ये दिसतात आणि आजी हा शब्द बोलल्यानंतर पटकन आपल्या डोळ्यासमोर आपली आजी उभी राहते. आणि आजी जसं काही कुटुंबाचं एक आगळ आहे, एक ती संरक्षक भिंत आहे, एक संरक्षण तिच्यापासून आपल्याला जणू काही मिळतं आहे. अशी घट्ट अशी रचना, असे संवाद महेंद्र कदम यांनी या पाठात दिलेले आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये त्या कुटुंबाची रचनाच तशी केलेली आहे आणि जीवनशैली सुद्धा. आज जे सण उत्सव समारंभ आपण ग्रामीण भागामध्ये बघतो ना, मी तर म्हणेल की या ग्रामीण भागामुळेच आज आपली संस्कृती टिकून आहेत. आम्ही ग्रामीण भागांमध्ये राहतो, शाळेत जातो आणि त्यावेळेस तिथले आपण सण उत्सव बघतो ना मुलांनो, तर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं अरे
शहरांमध्ये का नाही? आणि सगळ्या प्रत्येक गोष्टी मागे काय तथ्य आहे, हे का करतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ग्रामीण भागातच बघायला मिळतात. अगदी लग्न असेल ना, तर पूर्वीच्या काळी 7 ते 8 दिवस, 15 दिवस कुटुंबात लग्न चालायचं. पण अजून देखील ती प्रथा ग्रामीण भागामध्ये चालू आहे, की सगळे एकत्र येतात, एकत्र राहतात, झोपतात, खातात, पितात, मस्त गाणे-बिणे सगळे म्हणतात. रात्रीच्या वेळेस पण सगळ्या जणी बायका लग्नाची गाणी म्हणतील, सगळ्या एकमेकींकडे जातील, मेहंदीला बोलवतील सगळं. आणि हे सगळं वातावरण शहरात बघायला मिळतं का तुम्हाला? नाही. शहरात 2 दिवसाचं लग्न करून सगळं आटोपलं जातं अगदी बिलकुल. आणि येतात, एखाद्या हॉटेलला उतरतात, काहीच अटॅचमेंट नसते, आपला सोपस्कर पार पाडतात, जो तो आपल्या आपल्या घरी जातात. याच्याने काय होतं ना, की माया, ममता, एकमेकांविषयीची आपुलकी ह्या गोष्टी मिळत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी मिळतात त्या आपल्याला ग्रामीण भागामध्येच. आणि ग्रामीण भागातली आजी तर विचारूच नका अजून. ती असली म्हणजे तर कुटुंबातले सगळे सण समारंभ उत्साहाने साजरे केले जातात. अगदी घरामध्ये नवीन सून आली, नवीन नातवंड आलं तर काय काय करावं लागेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला आजी देत असते. बरोबर? मग तसाच हा एक पाठ आहे, आजी कुटुंबाचा आगळ. आणि खरोखरच लेखकाने कौटुंबिक नातेसंबंध जपण्याचा संस्कार कसे असतात हे या पाठाद्वारे आपल्याला सांगितलेले आहे. त्या काळातील मुलांचे खेळ, त्यांना मिळणारा रानमेवा, अशी अलीकडील काळात दुर्मिळ झालेल्या गोष्टींचे वर्णन या पाठात वाचायला मिळतं. बघा मुलांनो, त्या काळातील मुलांचे खेळ कधी खेळलात का तुम्ही? नाही. तुमच्या हातात, प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो. मोबाईलमधले ते गेम असतात. कधी वाटलं का रे, की आपण कधीतरी ग्राउंडवर जायचं आणि खेळावं, सगळ्यांमध्ये एकत्र राहायला हवं? कधी लपंडाव खेळलात? नाही. कधी लगोरी खेळ खेळलेत का तुम्ही? नाही खेळले. वेळच नाही ना तुमच्याकडे. बरोबर, कारण तुमचा पूर्ण वेळ हा मोबाईलमध्ये जात असतो. तसं ग्रामीण भागात नाही हा. पूर्वी पण आणि आता पण भरपूर खेळ खेळले जातात. आणि तिथे तर आजीबाबा बाहेर येऊन बसतात आणखीन संध्याकाळी आणि सांगतात, अरे असा खेळ, मार त्याला, पळ पुढे, पकड त्याला. मग ते आपल्याला आणखी प्रोत्साहन देतात. आणि जितका जास्त मुलगा नातू खेळेल, संध्याकाळी तितका मस्त जेवण करेल असं तिच्या आजीला वाटत असतं. मग त्याच्यामुळे संध्याकाळी रोज ते आपल्याला बाहेर खेळायला सुद्धा पाठवतात. प्रत्येक प्रकारचे खेळ आपल्याला आजी बाबा घरात असले की ते आपल्याला शिकवत असतात. त्यानंतर त्यांना मिळणारा रानमेवा असतो. बघा, शेतामध्ये आवळ्यांची झाडं असतात. काय मज्जा! नुसतं नाव सांगितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटलं की नाही? असा असतो रानमेवा असतो. मग या सगळ्यांचं वर्णन लेखकाने आपल्या या पाठामध्ये केलेलं आहे. रस्त्याने जाताना दगड उचलायचा, मस्त भिरकवायचा आणि त्याच्यातनं आणखीन चिंच पडायच्या, तोंडात टाकायचं आणि पळायचं आपलं. अशा प्रकारचा हा रानमेवा त्यावेळेस आपल्याला खायला मिळतो. आणि त्यातला आनंदच वेगळा असतो रे मुलांनो, की ते तोडायचं आणि स्वतः खायचं. हा आनंद आपल्यासमोर खूप वेगळ्या प्रकारचा असतो. आणि या सगळ्याच गोष्टींचं वर्णन या पाठात लेखकाने केलेलं आहे. ग्रामसंस्कृती हा भारतीय संस्कृतीचा पाया असल्यामुळे ग्रामसंस्कृती, बघा मुलांनो, ग्रामसंस्कृती ग्रामसंस्कृती म्हणजे गावातील संस्कृती, हा सगळा भारतीय संस्कृतीचा पाया आहे. आणि हीच संस्कृती आपण आज जपत आहे. बघा मुलांनो, ग्रामसंस्कृतीमध्ये ज्या वेळेस आपण गावामध्ये जात असतो, गावाला एक मोठं असं प्रवेशद्वार असतं बरं का. आणि त्या प्रवेशद्वारातून सगळी लोक गावामध्ये प्रवेश करत असतात. आणि त्याला मानाचा दरवाजा देखील म्हणतात बरं का मुलांनो. त्या ठिकाणी सगळेजण त्या दरवाजातनं जात असतात. म्हणजेच मी माझ्या गावातनं चाललेलो आहे आणि माझ्या गावाला एक सुंदर दरवाजा त्या ठिकाणी आहे म्हणून कौतुकाने आपली नजर त्या दरवाजाकडे फिरत असते. म्हणजेच एक आपलेपणा, एक आपुलकी त्यामागे असते बरं का. आणि त्यानंतर गावात शिरल्यानंतर एकमेकांकडे बघतात, हसतात आणि एक मायेचा ओलावा त्यातनं आपल्याला दिसतो. ही ग्रामसंस्कृती झाली. आपल्यापेक्षा वडीलधारी व्यक्ती दिसले की आपण लगेच पायाजवळ जातो आणि आशीर्वाद घेत असतो त्यांचे.
हो की नाही? बघा, तुमचे आई वडील ज्या वेळेस गावात जात असतील, आपण सुट्ट्यांमध्ये जातो की नाही? आपण सुट्ट्यांमध्ये जातो त्यावेळेस आपली आई डोक्यावर पदर घेईल, वडीलधाऱ्यांचा नमस्कार करेल. आपले वडील रस्त्याने जात असतात, प्रत्येकाला हात जोडून नमस्कार करत असतात. आली की नाही ही संस्कृती, बरोबर? त्या ठिकाणी त्यांना आमच्याकडे बोलवा, आम्हाला त्यांच्याजवळ राहायचं आहे. किंवा सुट्ट्यांमध्ये आपण त्यांच्याकडे जायचं. हं? बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्यांच्याकडनं आहे. आणि हे सगळं करत असताना आजीचं मोठेपण आपल्याला कळतं, तिची माया आपल्याला मिळते. मायेला आपण पोरकं होत नाही आणि कुटुंबामध्ये एक आत्मीयता राहते. सगळी काकांची मुलं, अरे त्या ग्रामीण भागामध्ये कळतच नाही नेमकं काकांची मुलं किती एकत्र राहतात. सुट्ट्यांमध्ये आत्यांची मुलं आली की आणखीनच धूम होते. असे सगळे मिळून सगळे एकत्र छानपैकी राहत असतात. खूप मज्जा असते. अगदी महेंद्र कदम सरांनी सगळी एकवटलेली आहे आणि त्याचं महत्त्व त्यांनी या पाठातून आपल्याला पटवून दिलेलं आहे. सगळ्या गोष्टींची माहिती त्यांनी या आपल्याला पाठामधून सांगितलेली आहे. तर कुटुंबातली ही आजी कशी असते बरं? आणि या पाठातील आजीचं कसं वर्णन केलेलं आहे लेखकाने, ते आपल्याला थोडक्यात बघायचं आहे. बघा मुलांनो, आपण या पाठामध्ये बघणार आहोत कुटुंब पद्धतीचे दर्शन. बघा मुलांनो, आपल्या इथे एकत्र कुटुंब पद्धतीचं आपल्याला दर्शन घडत आहे. आजी म्हटल्यानंतर आजी एकटी नाही राहत. आजी ही मुलांमध्ये, नातवंडांमध्ये राहते, बरोबर? आणि म्हणूनच त्यातून आपल्याला एकत्र कुटुंब पद्धतीचं दर्शन या पाठातून होणार आहे. मानवी नातेसंबंध बघा. आता या पाठातून नातेसंबंधांविषयी देखील माहिती आपल्याला मिळणार आहे. सुरुवातीला आपण लहान असतो, आपल्याला वडिलांच्या बहिणीला काय म्हणतात, वडिलांच्या भावाला काय म्हणतात, ह्या गोष्टी जर आपण बाहेर राहत असू तर नाही लवकर लक्षात येणार. पण जर ही एकत्र कुटुंब पद्धती असेल ना, तर शाळेमध्ये विचारलं जातं पटकन, आईच्या भावाला काय म्हणतात बरं? आपल्या टीचर आपल्याला विचारतात, लगेच आपण सांगतो नाही काका म्हणतात. म्हणजे ह्या पटापट आपल्याला नातेसंबंध कळायला लागतात. का लवकर कळतात ते? कारण आपण एकत्र कुटुंबामध्ये राहत असतो. कारण काकू पण आपल्याला जीव लावत असते आणि तेव्हा आपण तिला काकू काकू करून तिच्या जवळ जात असतो. वडिलांचा भाऊ असतो, ते आपले काका लागतात. मग या कुटुंबाचे आपले नातेसंबंध सुद्धा आपल्याला त्या निमित्ताने लवकर समजतात, बरे का? म्हणजे त्यांच्या नात्यांमधली जी अटूटता असते ती सुद्धा आपल्याला कळते. सुरक्षितता, पुढचा मुद्दा आहे सुरक्षितता. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सुरक्षितता ही सर्वात महत्वाची आहे. घरामध्ये आई जर गावाला गेली असेल, आपले वडील पण गावाला गेलेले असतील, पण घरात कोण आहे? आजी आहे ना, बाबा आहेत, हो, ते आपल्याला छानपैकी सांभाळणार आहेत, हो. आणि त्याच्यामुळे आपण घाबरणार आहोत का? नाही. आपल्याला माहिती आहे घरी गेल्यानंतर आजी आपल्याला एक मायेने जवळ घेणार आहे. रात्री मी आजीजवळ झोपणार आहे. आज आई गावाला गेली म्हणून काय झालं बरं? आजीजवळ तर मी झोपणार आहे की नाही? म्हणजे मनातील जी भीती असते ना, ती कमी होते आणि आपल्या मनामध्ये एक सुरक्षिततेचं वातावरण तयार होतं. कशामुळे? कुटुंब पद्धती, एकत्र कुटुंब पद्धतीमुळे. आणि आजी आपल्याला लगेच लाडाने जीव घालेल. उलट त्या दिवशी तर ती जास्तच माया करते, कारण तिला माहिती असतं हिची आई की नाही आज गावाला गेलेली आहे. आज माझ्या नातूला छान सांभाळायचं आहे, मला अजून छान छान गोष्टी सांगायच्या आहेत. ती आपल्याला रडू पण देत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण आईला सांगतो नाही तू जा गावाला, मी राहतो आजीजवळ, असं म्हणतो की नाही आपण, बरोबर? बरोबर. आणि मग हे कशामुळे होतं? सुरक्षिततेमुळे. आजीच्या रूपात आपल्याला एक सुरक्षितता मिळत असते. परस्पर अवलंबन, आपण सगळेजण एकमेकांवर आपण अवलंबून असतो. आणि आई आणि दोघं जण जर घरात राहत असतील, काकू वगैरे, तर त्या सगळ्या कशा ना एकमेकींना मदत करतात. त्याच्यामुळे एकटीवर कोणतंच काम पडत नाही. सगळेजण एकमेकांना मदत करतात. अभ्यास करायला बसले तरी जर मोठ्या भावाला काही शब्द नाही आले तर छोटा त्याला जाऊन सांगेल.
मोठा पण छोट्याला सांगेल, अरे नाही तू हे चुकतोय बघ, ह्या कवितेची अशी चाल आहे बरं का, ह्या कवितेचं तू असं गायन कर बरं का. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या एकमेकांमध्ये राहत असल्यामुळे आपण एकमेकांना शिकवत असतो. बरोबर. आणि सर्वांचा आधार असणारी ही आजी ह्या पाठाची महत्वाचं पात्र आहे म्हणजे आजी. आणि ही तर वटवृक्षाप्रमाणे सर्वांना आधार देणारी अशी आमची आजी असते. त्याच्यानंतर ग्रामीण घरांची रचनाच तशी केलेली असते. बघा, ग्रामीण घरं बघितली का मुलांना तुम्ही? तुम्ही तर आज छोट्या छोट्या घरांमध्ये राहतात. छोटंसं एक बेडरूम असतं, एक किचन असतं, एक हॉल असतं, झालं संपलं. ग्रामीण भागात तसं नसतं. मोठीची मोठी घरं असतात. मग वाडा असतो. वाड्यामध्ये सगळेजण एकत्र येत असतात. आजी आई वाळवण करत असते त्या वाड्यामध्ये जाऊन. आणि बाहेर तर इतकं मोठं अंगण असतं माहितीये, की अंगणामध्येच आपण सगळेजण एकत्र खेळत असतो. शहरामध्ये तर आपल्याला खेळण्यासाठी जागा शोधावी लागते, की मला कुठे खेळता येईल हा विचार मुलं करतात. अशी या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जागेचं पण देखील खूप मोठं मोकळा असा परिसर असतो, की ज्या ठिकाणी आपण गावातले शेजारचे पाजारचे मुलं एकत्र येऊन छानरित्या आपण एकत्र खेळू शकतो. ग्रामीण जीवनशैली, ग्रामीण भागातील लोकांची जीवनशैली सुद्धा या पाठामध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी मुलांना सकाळीच लोक लवकर उठतात, अगदी बिलकुल. अगदी 5 वाजता सगळेजण उठलेले असतात. गावातून मस्त बैलगाडीचा एक घुंगरांचा सुंदर आवाज, मंजूळ असा आवाज आपल्या कानावर पडतो. छानपैकी दुधाच्या गरम धारी दिसतात. छान दूध प्यायला मिळतं. आपल्याकडे असतं का रे तसं दूध? नाही, आपल्याकडे तर पाणी जास्त असतं की नाही. पण ग्रामीण भागामध्ये तसं नसतात. आणि मग त्या ठिकाणी आजी आपल्याला गोठ्यात घेऊन जाते आणि मस्त गरम गरम वाफाळलेलं दूध आपल्याला देत असते प्यायला. खूप छान वाटतं. मस्त आजूबाजूला कोंबड्या असतात, गायी असतात. त्या बैलांच्या गळ्यातील ते छुनछुन घुंगरांचा आवाज खूप सुंदर असतो आणि सगळ्या ह्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. मुलांचे विविध खेळ या पाठामध्ये आपल्या अनुभवणार आहोत, की त्यावेळेस मुलं कोणते कोणते खेळ खेळतात, किती छान एकत्र येऊन खेळ खेळत असतात पटांगणावर. विविध प्रकारचा रानमेवा, त्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचा रानमेवा आहे आणि खायला मिळणार आहे, त्याची मज्जा काय असते, या सगळ्या गोष्टी या पाठामध्ये आपण बघणार आहोत. आणि कौटुंबिक नातेसंबंध जपण्याचा संस्कार आपल्याला या पाठातून मिळणार आहे. असा हा या पाठाचा सार आहे. आणि ग्रामसंस्कृतीचे महत्त्व जाणून घेणार आहोत या पाठामध्ये आपण, की ग्रामसंस्कृती काय काय असते आणि ती संस्कृती कशा प्रकारची असते, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण या पाठातून करणार आहोत. आणि अशा प्रकारे आजीच्या निमित्ताने सगळ्या गोष्टी या ठिकाणी असतात आणि सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. तर बरं का मुलांनो, आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला एक कौटुंबिक घराचा भाग, आपण कुटुंब असल्याचा एक आपल्याला आपुलकी, आत्मीयता, या सर्व गोष्टी आपल्याला मिळत असतात. बरं का? आणि म्हणूनच आपण या सर्व गोष्टींचा अभ्यास या पाठामध्ये करणार आहोत, की आजी कुटुंबामध्ये आजी कुटुंबामध्ये असल्यानंतर आपल्याला तिचा किती फायदा होतो, तिच्या अनुभवाचा, तिच्या संस्काराचा आपल्या कुटुंबाला, आपल्या नातवंडांना असते. म्हणूनच आजीचं हे वेगळं स्थान आहे आणि ते आपण पुढच्या पाठवड्यात बघूया. पुढचा पाठ येण्याच्या आधी या सगळी गोष्टींची माहिती तुम्ही पुन्हा एकदा घ्या बरं का मुलांनो, आणि अनुभवा आणि माहिती मिळवा. ग्रामीण संस्कृतीमध्ये काय काय असतं, पुढच्या पाठामध्ये मी सर्व माहिती तुम्हाला आजीविषयी देणार आहे आणि आजीचं महत्त्व आपण आणखीन जाणून घेऊया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुढील भागात आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.
लोकशिक्षण मंडळ सिन्नर संस्थाज, VP नाईक हायस्कूल and Junior College, Nandur Shingote. Students, last two lectures or two lessons, you just enjoyed the aesthetic part of language, that is poetry or poem. In that poetry or poem, you just enjoying the enthusiasm of language, you just enjoying them in a brief but beautiful idea of language. Since today's lectures, we are going to deal with or enjoying another type of language or part of language, that is a story. Now, the stories we listen so many times, that are bedtime stories, some moral stories, some historical stories, some stories that are related to our routine life. Story is nothing but we are the part of that story. Means we are relate with that stories, and we not only understand but we calculate ourselves with these stories. विद्यार्थी मित्रो, इंग्रजी भाषेचा अभ्यास करत असताना आपण 2 तासिकांना सोमवारी आणि मंगळवारी इंग्रजी भाषेच्या अतिशय सुंदर अशा सौंदर्यपूर्ण भाषिक भागाचा अभ्यास केला, ती म्हणजे कविता. अतिशय उत्स्फूर्तपणाने सुचलेली, आणि त्या कविता आपल्याला आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक किंवा भाग बनत असतात. इयत्ता 9वी पासून आपण प्रत्येक युनिटच्या पहिला आणि तिसरा जो काही भाग आहे 1.1, 1.3, 2.1, 2.3, 3.1, 3.3, 4.1 आणि 4.3 या सगळ्या पोएम्स आहेत. पण बाकीचा उरलेला जो काही भाग आहे त्यामध्ये भाषेच्या वेगवेगळ्या भागांचा आज त्या ठिकाणी समावेश या कोर्सबुकमध्ये 10वीच्या करण्यात आलेला आहे. आणि त्यातलंच आज सुरुवात आपण करणार आहोत ते म्हणजे स्टोरीपासून. स्टोरीचे अनेक भाग आहेत. मी तुम्हाला सांगितलं मॉरल स्टोरीज आहेत, बेड टाईम स्टोरीज आहेत, हिस्टोरिकल स्टोरीज आहेत. त्या गोष्टी ज्या आपल्या जीवनाशी घडत असतात. खरं तर स्टोरी किंवा कथा वाचत असताना, ऐकत असताना आपण तिच्याशी एक प्रकारे सम्मिलित होत असतो. आपणच त्या ठिकाणी कॅरेक्टर निभावतो की काय असं आपल्याला एक प्रकारे जाणवत असतं. म्हणून आज त्या स्टोरींचा किंवा कथेचा एक छोटासा भाग आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर आपण PPTच्या सहाय्याने गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, समग्र शिक्षा अभियान, Ebalbharati या सगळ्यांच्या मदतीने ही जी काही संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्या संधीचा आपण फायदा करून घेऊया. आणि आज आपण त्या पाठ्यक्रमातील किंवा पाठ्यपुस्तकातील या भागाचा आज आपण अभ्यास करून सुरुवात करूया आणि तेवढाच आनंद पण घेऊया. चला तर PPTच्या सहाय्याने आज आपण स्टोरी ऐकू आणि समजावून घेऊ. चला तर आज आपल्या स्टोरीचा जो काही पुढचा भाग आहे त्याचं टायटल आहे ॲन एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड. ॲन मीन्स वन, एन्काउंटर मीन्स अ स्पेशल थिंग हॅपन, अँड ऑन अ स्पेशल काइंड मीन्स फॉर अ पर्टिक्युलर पर्पज, दॅट इज दॅट इन्सिडेंट वॉज हॅपन फॉर ourselves. Now see, to your in front of you, the left side is there is a picture. What you see in that picture? Are you listening me? The picture
What do you see in the picture? Please reply. Okay, means a small girl is carrying in a pot, there is a puppy, and for what purpose she is carrying? There is a flood, means the extra is carrying that puppy not only for that purpose to carry, but she tries to help, and as well as she tries to save its life. Then second thing is, or second question is there, what do you think the girl is trying? Means by seeing that picture, you have some thoughts in your mind that what that girl or that small girl is trying. That small girl is trying to carry that puppy in a safe place. For what purpose or why? Why? The purpose is that to save or save the life of that puppy. Now there is third question. If you were at the place, means instead of that girl, if you were at the place of that girl, what would you do? Just yes, you are very right. That same thing will be happening with you, that you also take care or carrying that puppy with your own hands or everything that is in your hand to a safe place. Okay. Now the last question for this chit chat activity. Do you think she will become successful in her mission? Mission means कार्य. ती तिच्या कामामध्ये किंवा कार्यामध्ये यशस्वी होईल का? Yes. We must thinking each and every question positively. Yes. Each and everything that we are going to do, the result of that thing must be positive. For that purpose we are doing. त्याच तर गोष्टीसाठी आपण एखाद्या गोष्टीसाठी धावपळ करत असतो, धडपड करत असतो की त्या गोष्टीचा जो काही एंड आहे तो सक्सेसफुल व्हावा किंवा यशस्वी व्हावा. ओके. नाउ सी, we have some activities that is on the page of your textbook. Now this is one picture. Now there is second picture. There is third one, and there is last one. We have all these options, and we have connect them or to match these pictures. The first one is our luxurious bungalows. Can you explain or match the pairs? Yes, you are right. We are seeing here the bungalow is here and it is also luxurious. Then second one is my favorite pastime. Do you know what means by pastime? Yes, very nice. When you have no work, you are just doing lonely at that time, you do your own pastime. Yes, means you are just enjoying your hobbies. That is your pastime. Okay. Then there is your pastime. The thing is you join here. Now the third one is what a commotion. Commotion means unusual movement. Commotion means unusual movement. If you are engrossed in your pastime, that time you listen so many sounds and then you become in commotion, that is match the pair. And the last one is engross in my book. That is most of you students, it's your hobby that you engross in various types of books that is not related to our
study, but that the books of stories, like so many types of stories. Now we'll go through the text. Now we'll go line by line. My father was a medical professional working for a private company in Raniganj in West Bengal. The officers of the company were housed in individual bungalows inside a large campus. Our house was in a corner of the campus. The officers' club was adjacent to the boundary wall of our garden. The compound was luxurious with green grass, colorful flowers, and a host of tall and majestic trees. The seasonal vegetables in the kitchen gardens of the households and the magnificent trees constantly attracted squirrels and many species of birds. A group of langurs had even made their den in an aswatha tree nearby. They had all become a part and parcel of our existence and daily life. So, after reading this text or paragraph, what we understand? We understand that the writer, Tapan Mukherjee, explained where did they live. They live in a campus where all their company members were living in their houses like a individual bungalows. And what the main point is that his father, means Tapan Mukherjee is our writer. Student, you know, such types of questions may be asked in our activity sheet. That is simple factual question. So he is working in a private company in Raniganj. So where is Raniganj? Raniganj is in West Bengal. Another thing is there, the officers' club was adjacent. Do you know what means the adjacent? Adjacent means closed to the boundary wall of garden. And now these all compound or houses or bungalows are surrounded with these all things like beautiful garden, then green grass. Do you know these words are combined together? What it called? Called in English, they are called describing words. Means they joining with each other, like grass, not only grass, but these are green grass. Then flowers. What these flowers are? These flowers are colorful flowers. Then trees are tall and majestic. Then vegetables are seasonal. You also know the seasonal vegetables. Then gardens also same households, means near to house. Then trees are also explained here. Magnificent means large trees, like not only trees, flowers, vegetables, but there are also some part of nature like squirrels. Do you know what mean by squirrels? Karutai, yes, very nice. And then some species of birds, like local species of birds, what we see, common house sparrows, crows, etc. Then this is a kind of nature, that is langurs. Do you know? It is a kind of monkey, langurs, that they found in particularly in West Bengal. Okay. Den means डेरा किंवा आपण ज्याला जथ्था म्हणतो त्यांचा. And here is one word is written in italic type. Do you know why such types of words are written? It is called non-English words. So these words is in local language. Ashwatha tree is
in Marathi or in our native language we call it पिंपळाचे झाड. Okay, they had all become a part of parcel of our existence and daily life. Now there are some questions after reading or understanding that text or paragraph. What was writer's father? You know, the answer of that question is my father was a medical professional. Okay, then second one is where did writer's father was working? Writer's father was working in a private company. And if the question will be asked where, the answer is that Raniganj in where. Explain the beauty of colony. This question may be asked for verbal question. So the answer of this question may be like all these things from here. Okay, the compound was from two birds and group of langurs had entire. Here you can make it own sentences and then explain such questions answer like verbal question. Then what is Ashwatha tree means? Ashwatha tree means that is non-English word that may use in English same because the local people use that mostly. In Marathi what do we call pimpal, umbar, word, same the word is used there, Ashwatha tree. And then last question is give the examples of describing words. I have also explained all these words are there called describing words like tall, then seasonal vegetables, green grass, okay, colorful flowers. These words are called describing words. Okay. Now the second paragraph or second text, a small incident on a Saturday. It was a Saturday afternoon. Left a profound effect on me and unfolded before my eyes a whole new dimension to the wonders of God's creation. It was a few days into the puja vacation. Just like for any other child, the holidays provided an opportunity for me to become engrossed in various magazines and storybooks published specially for children in the festive season. Now in this paragraph, what we have understand didn't happen in Saturday afternoon, and that Saturday afternoon the thing was unfolded against or in front of his eyes. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये एक शनिवारी एक छोटीशी घटना घडली दुपारी की त्या घटनेमुळे त्यांच्या मनावरती एक नवीन डायमेन्शन आपण ज्याला म्हणतो न्यू डायमेन्शन म्हणजे त्यांच्या मनावरती प्रकाश पडणारी किंवा कायमची कोरली गेलेली एक घटना घडली आणि त्या घटनेला त्यांनी काय नाव दिलेलं आहे गॉड्स क्रिएशन म्हणजे त्याला आपण परमेश्वर निर्मित असं म्हणतो. मग काय झालं त्या दिवशी इट वॉज अ पूजा व्हॅकेशन. सेम वर्ड इज here explained. We have took too many worships and same that time we have vacations. In West Bengal also a puja vacation. In Maharashtra we have Diwali vacations or Ganpati seasons vacation. So in that holidays what we do, we have very good opportunity for becoming engrossed. Do you know what means by engross? Engross means occupied, means आपने गुंतून राहणे. Various magazines and story books. क्या त्या वेळी आपल्याला खेळाबरोबरच अनेक छानपैकी पुस्तकं किंवा मासिकं स्टोरी बुक्स असतील, मॅगझिन्स म्हणजे मासिकं ते आपल्याला पब्लिश केलेली असतात. जसे आपल्याकडे चांदोबा किंवा दिवाळीची सुट्टी, दिवाळी अंक या पद्धतीने आणि ह्या फेस्टिव्ह सीझनमध्ये ते आपल्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. आता अनफोल्ड या शब्दाचा अर्थ या ठिकाणी दिलेला आहे. रिव्हील्ड याचा अर्थ सोडणे की आपल्या मनावरती ती गोष्ट कोरली जाणे. सो
Now the third or another text is here or paragraph is here. After a hearty lunch, we took too much hearty lunch in the afternoon. So my parents and my younger sister lay down for an afternoon nap. Nap means dulki. And I settled down with a storybook. The quiet afternoon presented the perfect backdrop for reading and adventure stories. Yes, now our questions, first question answer is here that a type of story is adventure story. Most of you to read or try to listen, or you are just enjoying these adventure stories. Now there was a silence in the afternoon, and what happened occasionally means sometime that was broken by a sound of my family snoring. Do you know what mean by snoring? घोरणे. Intermittent. Intermittent means frequent. अचानक घडणारी गोष्ट. Okay. Chirping of house sparrows. This is a kind of sparrows. आपल्याकडे जनरली घराच्या अवतीभोवती फिरणाऱ्या चिमण्या असतात. त्यांचा एक प्रकारे चर्पिंग किंवा चिवचिवाट ऐकायला मिळाला. हा पण डिस्क्राइबिंग वर्ड्स आहेत. चर्पिंग हाऊस स्पॅरोज. द हार्श कॉविंग. हार्श म्हणजे थोडासा कर्कश असा कावळ्यांचा कावकाव आवाज. ऑफ अ क्रो. द श्रील कॉल ऑफ अ काइट. काइट फ्लाइंग म्हणजे जे पक्षी असतात काइट फ्लाइंग, आपण ज्यांना वटवागळ म्हणतो, ते सुद्धा त्यांचा किंचाळणारा आवाज आपल्याला ऐकायला मिळत होता थोड्याशा उंचावरती. द ग्राउंड. मिनिट्स टिक्ड बाय. हळूहळू ती गोष्ट पुढे पुढे घडत गेली. आणि या सगळ्या गोष्टी कधी घडलेल्या आहे? एका दुपारी सर्व घरातले फॅमिली मेंबर्स झोपलेले असताना त्या ठिकाणी लेखक तपन मुखर्जी हे ॲडव्हेंचर स्टोरीज म्हणजे ती कथा वाचत होते, साहसी कथा वाचत होते, आणि ते सायलेन्स किंवा शांतता त्या ठिकाणी भंग पावली ह्या सगळ्या गोष्टींमुळे. कशामुळे रे? तर ह्या चिमण्यांच्या चिवचिवाटामुळे, कावळ्यांच्या जो काही आवाज होता त्याच्यामुळे, काइट फ्लाइंग किंवा काइट जे काही पक्षी आहेत त्यांच्या आवाजामुळे, आणि बाकीच्या गोष्टींमुळे. नाउ द क्वेश्चन्स are here for you after reading or comprehending that text or that paragraph. What the writer was reading? We know the writer was reading an adventure story. म्हणजे एक साहसी कथेचं पुस्तक त्या ठिकाणी ते वाचत होते. The writer was reading an adventure story. Okay? Now the second is for you. For recapitulation, in vacation, in every vacation like Diwali vacation or Christmas vacation or Puja vacation, whatever it may be, most of you have a pastime that riding a bike, swimming in the water or pool, or climbing the म्हणजे टेकडीवरती चालणे किंवा चढणे, पोहणे, सायकल खेळणे हे तुमचे पास्ट टाइम्स असतात दुपारचे. देन लास्ट क्वेश्चन इज व्हॉट टाइप्स ऑफ बुक्स डू यू लाईक टू रीड? कुठल्या प्रकारची पुस्तकं तुम्हाला आवडतात? हा प्रश्न मात्र तुमच्यासाठी आहे. तुम्ही सांगायला हरकत नाही की ॲडव्हेंचर स्टोरीज वाचतात, मॅगझिन्स वाचतात, की त्या ठिकाणी धार्मिक ग्रंथ वगैरे बऱ्याचशा मुलांना आवड असते ती वाचण्याची, ते वाचत असतात आपल्या पास्ट टाइम मध्ये किंवा रिकाम्या वेळेमध्ये. नाउ द थिंग इज हॅपनिंग फोर. म्हणजे पुढे पुढे ती घटना घडत गेली आणि तो जो आवाज यायला लागला. सडनली आय हर्ड अ ग्रुप ऑफ स्ट्रीट डॉग्स. तर रस्त्यावरती भटकी कुत्री असतातच. त्या कुत्र्यांचा त्यांना म्हणजे लेखकाला तपन मुखर्जी यांना रायटरला अचानक आवाज ऐकायला लागला, आणि तो पण कसा होता? बार्किंग फ्युरियसली. म्हणजे असं घाबरल्यासारखं. म्हणजे त्यांचा एकमेकांकडे आवाज जो होता तो वाढत होता.
इन द डिस्टन्स, म्हणजे काही अंतरावरती. आय चूज टू इग्नोर. फर्स्ट ऑफ ऑल द रायटर ट्रायज टू इग्नोर द कमोशन. डू यू नो व्हॉट मीन्स बाय कमोशन? कमोशन मीन्स noise and confusion. Means what we listen that is different from what we see. कधी कधी आपण असा विचार करतो की ऐकण्याची गोष्ट वेगळी असते आणि बघण्याची गोष्ट वेगळी असते. त्यावेळेस कमोशन हा शब्द वापरला जातो. म्हणजे एखादी घटना घडते वेगळी आणि आपल्याला वेगळं ऐकायला येतं. म्हणजे आवाज तर येतो पण दिसायला नंतर आपण बघितल्यानंतर ती वेगळी असते. दॅट इज कॉल्ड कमोशन. थिंकिंग दॅट द पॅक ऑफ डॉग. Another word is describing here. Pack means घोळका किंवा कुत्र्यांचा जथ्था आपण ज्याला म्हणतो. Might have, not perfect, कदाचित असेल. In a corner, hapless pig. What is hapless? Hapless means unfortunate. म्हणजे एखादं अभागी किंवा अश्रित एकटं पडलेलं pig म्हणजे डुक्कर असेल तर त्याच्यावरती त्या कुत्र्यांनी हल्ला चढवला असेल असं कदाचित लेखकाला वाटलं. बट soon the barking became louder and more aggressive. आणि काही वेळाने काय ऐकायला मिळालं, तो जो बार्किंग होतं, भुंकणं होतं, ते कसं व्हायला लागलं, मोठ्याने आणि आणखी अग्रेसिव्ह. म्हणजे मोठा त्याचा कमोशन किंवा जो आवाज होता तो वाढतच गेला. अँड द अलार्म कॉविंग. त्या कावळ्यांचा जे काही आवाज होता तो एक प्रकारे अलाव करत होता, अलार्म करत होता. ऑफ अ फ्लॉक of crows added to the cacophony. Now what is this cacophony? This word is also used here, means loud or harsh noises of any. म्हणजे त्यांनी सुद्धा त्यांचा आवाज म्हणजे ओरडणाऱ्या कावळ्यांनी त्यांचा आवाज त्या कुत्र्यांच्या घुंगाटामध्ये मिसळवला. and also heard हे तिथे ऐकू येत होता. the disturbance approaching closer. म्हणजे एक प्रकारे तो डिस्टर्बन्स म्हणजे जो काही आपण काय म्हणतो त्याला, ते गोंधळ जो होता तो त्यांच्याकडे एक प्रकारे येत होता असं लेखकाला जाणवलं आणि त्या स्टोरी बुक वाचता वाचता त्यांचं लक्ष विचलित झालं. नाउ व्हॉट हॅपन? क्युरिओसिटी गॉट द बेटर. क्युरिओसिटी मीन्स आपली जी उत्सुकता असते ती आणखी शिगेला पोहोचली. अँड बाय लिव्हिंग द बुक असाइड आय रश्ड टू द व्हरांडा. नाउ म्हणजे ते पुस्तक बाजूला ठेवून मी कुठे धावलो किंवा कुठे निघालो, अचानक व्हरांडाकडे. नाउ दिस वर्ड इज ऑल्सो यूज इन नॉन इंग्लिश वर्ड. डू यू नो व्हॉट मीन्स बाय व्हरांडा? सो मेनी वर्ड्स that are also used in English that are called non-English words. But what happened? These words have no particular words in English, so the words use same as it is that are called non-English words. So in the veranda, and that we see what was going on, means by that curiosity the writer rushed from his room by leaving his own book aside and then come to the veranda. Now see, there one thing is happened. What happened? Though thing is happening there, I glanced through the roof of the club house and saw something horrible. म्हणजे एक प्रकारे त्या रूफ मधून म्हणजे जे छत असतं त्याच्यात छोटीशी फट होती आणि त्या फट मधून मी काय केलं, छोटंसं बाहेर बघितलं. इन द क्लब हाऊस म्हणजे ते जे क्लब हाऊस होतं, सर्व लोक एकत्र कुठला कार्यक्रम करत असतील त्या ठिकाणी आय सॉ समथिंग हॉरिबल. म्हणजे कमोशन जे होतं ना, त्यांनी जो विचार केलेला होता लेखकाने त्यापेक्षा काहीतरी वेगळी घटना त्यांच्या दृष्टीस पडली लेखकाच्या. आणि ती घटना होती अ बिग मेल लंगूर. एक नर जातीचा मोठा लंगूर किंवा माकड. ते काय करत होतं? अपॅरंटली द लीडर ऑफ इट्स ग्रुप. म्हणजे तो स्वयंघोषित एक प्रकारे नेता होता किंवा नेतृत्व करणारा होता त्या ग्रुपचा. आणि काय केलेलं होतं? वॉज होल्डिंग अ बेबी लंगूर इन हिज हँड्स. त्याच्या हातामध्ये त्या ठिकाणी काय होतं? एक छोटंसं बेबी लंगूर होतं. म्हणजे लंगूरचा त्यांचं छोटंसं पिल्लू असेल. सो
and mercilessly. Mercilessly means cruelly. In Marathi, what we call it? Cruelly. का निर्दयीपणे. Biting it all over with definite intent to kill. His reaction was to biting it all over, म्हणजे संपूर्ण शरीरावरती तो चावा घेत होता आणि त्याचं एकच इंटेंट होतं, म्हणजे उद्देश काय होता त्याचा, की तो चावा घेऊन त्याला काय करणं, ठार करणं. द हेल्पलेस मदर, त्या छोट्याशा बेबी लंगूरची आई कशी होती, हेल्पलेस ऑफ द बेबी अँड अदर लेसर मेंबर्स, बाकीचे मेंबर सेम ॲज. कारण काय होतं रे, त्या जो मेल लंगूर होता, मोठा होता सर्वांपेक्षा आकाराने, त्याच्याजवळ जाण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि म्हणून लंगूर ग्रुप वेअर स्कॅटर्ड ऑन द रूफ्स ऑफ द बिल्डिंग्स. त्या बिल्डिंगच्या रूफ वरती म्हणजे छतावरती तो सगळा विखुरलेला होता. आपल्याला माहिती, एखादा जर नेता म्हणजे काही एखादी गोष्ट करत असेल विरुद्ध, तर बाकीचे लोक काय होत नाही, एकत्र जमा होत नाही. आणि सेम तशाच पद्धतीची प्रथा सुद्धा प्राण्यांमध्ये असते. आणि ते फक्त कशाची भूमिका बजावत होते, नियर बाय वॉचिंग द बेबी बीइंग किल्ड, म्हणजे ते मारलं जात आहे हे फक्त बघायची भूमिका. बाकीचे जे काही मेंबर्स होते त्या ग्रुपचे ते बघत होते. आय रिकॉल्ड द टेरिबल कस्टम इन द ॲनिमल क्लॅन. कस्टम मीन्स प्रथा. या मला एक प्रथा आठवली की ह्या प्राण्यांमध्ये सुद्धा अशी एक प्रथा असते. जशा आपल्या मानवांमध्ये एक प्रथा असतात समाजामध्ये, समाज रचनेमध्ये, तशी त्या प्राण्यांमध्येही एक प्रथा असते. द ॲनिमल क्लॅन. क्लॅन मीन्स अ व्हेरी लार्ज फॅमिली. त्यांचं सुद्धा एक मोठं कुटुंब असतं. अकॉर्डिंग टू विच अ डॉमिनंट means powerful or superior, means he or it has only one. म्हणजे तो किंवा तो नेतृत्व करणारा हा कसा असतो, सर्वांपेक्षा पॉवरफुल असतो आणि सुपेरियर असतो. कदाचित तो समजत असेल किंवा ताकदीने असेल. आता इथं जर बघितलं आपण, तो मोठा दिसत होता, बिग मेल लंगूर, आकारानेही मोठा होता आणि पुरुष जातीचा होता. दॅट टाइम द रायटर अंडरस्टँड or he recalled himself that the terrible custom, अतिशय भयानक जी प्रथा होती, कस्टम मीन्स प्रथा, त्या प्राण्यांमध्ये त्यांनी बघितली. आणि ती प्रथा कोणती, द ॲनिमल क्लॅन, म्हणजे त्या प्राण्यांच्याही फॅमिलीमध्ये, म्हणजे मोठ्या फॅमिलीमध्ये एक डॉमिनंट मेल असतो जो स्वतःला पॉवरफुल किंवा सुपेरियर समजत असतो. युजली डज नॉट अलाउ अनादर मेल बेबी. Means that is the heart of this story. Means we have, or you may question in our own mind that why he is not giving chance to leave him. म्हणजे त्या छोट्याशा बाळाला तो का जगू देत नव्हता. तर ही जी क्लॅन होतं, त्यांची जी फॅमिली होती, त्यांच्यामध्ये एक प्रकारचे काय होतं, एक प्रथा होती, कस्टम होती, की तो जो डॉमिनंट मेल होता तो दुसऱ्या मेलला मोठं होऊ देऊ शकत नव्हता किंवा देत नव्हता. आणि ती एक अलिखित परंपरा एक प्रकारे ह्या प्राण्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून आपल्याला हा जो पाठ आहे, ह्या पाठाचा हा जो आपण याला गाभा म्हणूया, की ह्याच गोष्टीमुळे कदाचित ही घटना घडलेली असेल. आणि लेखकाने काय दिलेलं आहे, हिला नाव एक प्रकारे गॉड्स क्रिएशन. सो हिअर आर सम पिक्चर्स द रायटर इज सीइंग फ्रॉम the roof of the clubhouse. Now look at this big male langur. He is roaring. He is not allowing to others to come near, and he is just catching or biting to that langur, baby langur, and kept itself towards it. So all these langurs are seeing with each other single. These have taking their own baby langurs in their arm and seeing what was happening there.
So, students, you just enjoying today's story, but we have listened only half and part of the story. We'll beginning with tomorrow's same lectures from the same studio tomorrow on same time. So till that, bye bye, take care and have a hearty lunch. Bye bye, take care. Thank you. Hello and a warm welcome to all of you. This is a demonstration on EduBeam, a virtual learning solution presented by Valuable Edutainment. It is a satellite-based distance learning solution which eliminates time and distance constraints and facilitates interactive exchange of information between a central studio and multiple remote locations in real time in a unique interactive environment. Let's see how EduBeam exactly works. An expert teacher delivers a lecture from a studio using various teaching aids like whiteboard and smartboard. This signal is recorded and then encrypted at source and transmitted to a satellite hub. This content is then relayed to a geosynchronous satellite that can simultaneously broadcast to any number of virtual classrooms, which is received via a remote VSAT dish. A two-way communication is enabled via video cameras and microphones to give an experience of a completely realistic classroom atmosphere. Hello students. Today we have a very interesting topic. We shall be learning about the human digestive system using this video. In digestion, food is changed by the organs. As we can see, Vinod sir is using the smartboard to deliver a lecture on the human digestive system. It vastly enhances the learning experience and really helps to keep students engaged. He can highlight important points, explain queries, and add notes on the go. But one of the most interesting features of the smartboard is the virtual lab. This allows the teachers to go beyond just theoretical teaching and actually conduct practical demonstrations. The smartboard can be effectively used for information assimilation and recall. The walls are covered with villi when nutrient absorption takes place. Each villus contains... The display monitor in the classroom is divided into 5 main areas. It can be customized as per user requirement. The largest one, of course, is that of the teacher. These windows on the right are live feeds from 2 connected classrooms where this lecture is seen. It is on an auto scan mode, displaying 2 classrooms at the same time. This is the ticker displaying special instructions for the students, and just below that is chat window using which students can type questions during the lecture. They also have a hand raise option, which enables them to communicate with the studio in case of any query. These icons on the bottom right indicate that the classroom is properly connected to the studio. Yes, ma'am. Now we see the student in the big window and Vinod sir in the smaller one. Question occur. Sir, please explain. Vinod sir has turned the student the presenter and he is addressing all the other classrooms. The mucosa generates enzymes which supplement the digestive enzymes of the pancreas and the liver. This is a typical classroom to studio interaction. Thank you, sir. This wonderful session is taking place